ओम नमो देवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य अज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्वेतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं सहस्रजातं सहस्ररघुनाथं साद्वैतं सावधूतं राधा कृष्ण कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते तप्त कांचन नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री राधा गोविंद की जय। श्री चैतन्य महाप्रभु की जय। श्री प्रभुपाद की जय। श्री गुरु महाराज की जय। हरे कृष्ण सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने आपल्या 6व्या अध्यायासाठी हार्दिक हार्दिक स्वागत। आता आपण या अध्यायाचा अभ्यास सुरुवात करूया। त्याची आपण स्लाइड वरती येऊया। आपण श्री राधा गोविंद यांच्या संतुष्टीसाठी आणि श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊन आपण सुरुवात करूया आपल्या अभ्यासाची। त्याची पुढच्या स्लाइड वर येऊ। कालच्या अध्यायात पाहिलं आपण संन्यास घ्यायचा कर्माचा की कर्मयोग म्हणजे कर्म करायचं आणि मनीष काम करावे म्हणजे काय आणि मग श्रीकृष्णांच्या वरती आपण लक्ष केंद्रित करून कशा पद्धतीने कार्य करायचं हे सगळं आपण पाहिलं। आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइड। हरे कृष्ण पुढच्या स्लाइडवर माताजी। हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी। माझा अष्टांग योगात प्रगती करणं म्हणजे किंवा अष्टांग योगातले टप्पे आणि मग मनाला कसं संयमित करायचं, मग अयशस्वी योगांची गंतव्य कुठली आहेत आणि मग भक्ती योगाची सर्वोच्चता कशी आहे आपण समजून घेणार आहोत आजच्या अध्यायात। आता पुढे जाऊ आपण तुझ्या पुढच्या श्लोकावर येऊ। पुढे पुढे पाठी आलं बरोबर आहे। माताजी हा श्लोक वाचूया। हरे कृष्ण माताजी हा श्लोक वाचू। हरे कृष्ण हा माताजी श्लोक वाचू शकाल ना? हरे कृष्ण। हो माताजी वाचते। श्री भगवानुवाच अनाश्रित कर्म फलम कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः। श्री भगवान म्हणाले, जो आपल्या कर्मफळावर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय। पण जो अग्निहोत्राधिक कर्म करत नाही तसेच आपले कर्तव्यही करत नाही तो संन्यासी किंवा योगी सुद्धा नाही। हरे कृष्ण।
हरे कृष्ण. आता आपण समजून घेऊया ध्यान योग म्हणजे काय. तर आता ध्यानाच्या माध्यमातून भगवान यांच्याशी कसं एकरूप व्हायचं, तर ह्याबद्दल भगवान सांगतात. मग आता जो म्हणजे कर्मफळाची इच्छा नाही करत, आपलं कर्तव्य कर्म म्हणून करतो प्रत्येक गोष्ट, मग त्यावेळेला तो वास्तविक संन्यासी किंवा योगी म्हणजे कृष्ण प्रत्येक कर्माचं फळ तो काय करतो, समर्पित करतो. मग असा जो आहे तो योगी किंवा संन्यासी आहे असं भगवान सांगतात. म्हणजे कर्मयोग म्हणजे कृष्ण भावनामुळे कर्म करणं अधिक श्रेष्ठ आहे. म्हणजे असे जे लोक आहेत कलियुगामध्ये, मग त्यांना अष्टांग योगानं आचरण करणं फार अवघड आहे. मग आता कृष्ण भावनामुळे कर्म म्हणजे काय, की कृष्णाच्या संतुष्टीसाठी कार्य करायचं. हम्म. मग हे खूप सोपं आहे. आणि म्हणून मग इथे आपण हा भाग समजून घेऊया, की जेव्हा आपण स्वतःच्या संतुष्टीसाठी कार्य करतो तेव्हा ती इंद्रिय तृप्ती होते. मग असा जो व्यक्ती आहे, तर तो काही परिपूर्ण संन्यासी नाही. म्हणजे किंवा आता पूर्वी गृहस्थाश्रमामध्ये अग्निहोत्र किंवा असं सगळं सांगितलं जायचं कर्म. मग आता हे सगळं आपल्याला कर्मकांडाचा भाग तर शक्यच नाहीये. मग आता म्हणजे जो भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य करेल ना, तर तो खरा परिपूर्ण संन्यासी किंवा योगी म्हणजे. म्हणजे संन्यासी काय करतात, कधी कधी सगळे भौतिक कर्म त्यागतात ते लोक, हा, आणि मग अग्निहोत्र यज्ञ करायचं पण थांबवतात. म्हणजे गृहस्थाश्रमामध्ये हा यज्ञ करावा. मग आता त्यांचं ध्येय असतं काय आहे, तर ते मुक्ती मिळणं. म्हणजे हे सुद्धा स्वार्थच आहे, त्यांना काहीतरी हवंय. म्हणजे निर्विशेष ब्रह्मामध्ये त्यांना एकरूप व्हायचं असतं. म्हणजे भगवानांच्या आत्मसाक्षात्काराचा तो पहिला टप्पा आहे. मग ही सुद्धा इच्छा असणं, ही सुद्धा म्हणजे इतर भौतिक इच्छांपेक्षा श्रेष्ठ इच्छा झाली ना. म्हणजे अशी कुठलीही जी इच्छा असेल ना, तर त्या व्यक्तीनं जरी ध्यान केलं योग्य पद्धतीनं, म्हणजे भौतिक क्रिया थांबवून, तरी सुद्धा त्याला थोडीफार म्हणजे जी काय म्हणतो इंद्रिय तृप्तीची इच्छा असते. आणि मग त्यामुळं असा जो योगी आहे, तर तो खऱ्या अर्थाने संन्यासी किंवा योगी सुद्धा नाहीये. का, तर त्याला थोडीफार फलाशा ही असतेच, इंद्रिय तृप्तीची इच्छा असतेच. पण कृष्ण भावनेमध्ये कर्म करणारा मनुष्य कसं असतो, फक्त कृष्णाच्या संतुष्टीसाठी कार्य करतो. त्याला पहिल्यापासून माहित असतं की कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, आणि त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य जर केलं मी, तर निश्चितच त्यांची कृपा होईल, हे त्याला माहिती असतं. आणि त्यामुळं त्याला खरा योगी म्हटलंय. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ. हरे कृष्ण. हा, मग त्याची हा एक श्लोक वाचू. यं सन्न्यासम् इति प्राहुः योगं तं विद्धि पाण्डव न यः सन्न्यस्तसङ्कल्पः योगी भवति कश्चन. हरे कृष्ण. हे पांडुपुत्रा, ज्याला संन्यास म्हणतात तोच योग अर्थात ब्रह्माशी युक्त होणे होय. कारण मनुष्य इंद्रिय तृप्तीच्या इच्छेचा त्याग करीत नाही तोपर्यंत तो योगी होऊच शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथं खूप मोठं रहस्य सांगितलंय भगवान यांनी, की की जो संन्यास योग म्हणजे जो संन्यास योग किंवा भक्ती म्हणजे तरी आहे काय, तर जीवात्मा म्हणजे आपण जीवात्मा आहोत मनुष्य म्हणजे. आणि आपण आपली स्वरूप स्थिती जाणणं म्हणजे भगवान यांचा मी दास आहे. मग हे, आणि आपण कसे आहेत, भगवान यांची जीव म्हणजे तटस्थ शक्ती आहे. मग आता काय होतं, आपण भौतिक शक्तीमध्ये येतो आणि त्या शक्तीने बद्ध होतो. म्हणजे भगवान यांची बहिरंगा शक्ती किंवा त्याला महामाया म्हणायचं. मग आता ज्या वेळेला त्याला आपल्या आध्यात्मिक शक्तीची जाणीव होते, कधी होईल, कृष्णानं शरण जाऊन कृष्ण भावना भावित झाल्यावर. मग त्याला आपली स्वरूप स्थिती म्हणजे आपण शरीर नसून आत्मा आहे ही कळते. मग तो इंद्रिय तृप्ती थांबवतो, आणि इंद्रिय तृप्ती करणारे जी कर्म असतात ती थांबवतो सगळे. मग हा खऱ्या अर्थाने म्हणजे ब्रह्म म्हणजे काय, तर भगवान जे आहे तर ह्यांच्याशी युक्त होतो, म्हणजे जोडला जातो. आपलं संबंध आहे तर पुन्हा जागृत करू शकतो. अन्यथा ज्याला इंद्रिय तृप्तीची इच्छा आहे, म्हणजे जोपर्यंत आपल्याला आसक्ती असतील, इच्छा असतील, तर त्या काय करतील, आपल्याला भविष्याचं भय निर्माण करतील. जसं मी सांगितलं मागच्या अध्यायात आपण चर्चा केली, की आसक्ती काय करतात, वर्तमानातले आपल्याला भविष्याचं भय निर्माण करतात. माझं कसं होईल, मग कसं होईल माझ्यामुळे माझं, आणि मग भूतकाळातल्या घटनांविषयीचा क्रोध, आणि मग हे सगळं असल्यामुळं म्हणजे इंद्रिय संयमित तर म्हणजे होणारच नाहीत. आणि त्यामुळे असा व्यक्ती म्हणजे जो आहे तो योगी कधी होऊच शकणार नाही. पण कृष्ण भावनाभावित व्यक्ती असतात, त्याची इंद्रिय आपोआप संयमित का होतात, तर ते कृष्ण भावनेमध्ये युक्त होतात. आणि त्यामुळे त्याला दिव्य ज्ञान मिळतं. आणि ते भगवान यांच्या संतुष्टी प्रित्यर्थ तो प्रत्येक कर्म करत असतो. मग असा जो असतो तो योगी असतो. किंवा कृष्ण भावनाभावित भक्त हा योगी असतो. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढच्या श्लोकावर. हा, हा, त्याची पुढे जाऊ. मग आता आपण समजून घेऊया की ध्यान योग जे आहेत तर त्याचे हे 6 टप्पे आहेत. तर पहिला म्हणजे काय,
तर म्हणजे क्षमस्व 8 टप्पे आहेत. तर पहिला म्हणजे काय, तर यम. यम म्हणजे काय, बाह्य नियम. म्हणजे आपण सामाजिक जीवनामध्ये जे जगतो ना, तर तिथे आपल्याला काही आचरणाचे म्हणजे नैतिक मूल्य जे आहेत ते पाळायचे असतात. म्हणजे अहिंसा, म्हणजे उगाचच जीवांची हिंसा नाही करायची, किंवा उगाचच कोणाला म्हणजे जाऊन मारणं किंवा मारपीट करणं, दंगा करणं असं नाही करत आपण. ओके नाही. म्हणजे सर्व प्राणीमात्राविषयी आपल्याला दया असते. दुसरं म्हणजे काय, की चोरी नाही करायची, असत्य आचरण नाही करायचं, अनैतिकता नाही. म्हणजे आपली पत्नी किंवा जे आहेत त्या सोडून इतर स्त्रियांना माता म्हणायचं, म्हणजे याला म्हणायचं अपरिग्रह. तर अशा पद्धतीचं वर्तन याला म्हणायचं यम. मग नियम म्हणजे काय, तर आपण अंतर्गत म्हणजे वैयक्तिक आयुष्यासाठी जे असतात आपले अंतर्गत नियम. म्हणजे मी सकाळी अमुक वाजता म्हणजे पहाटे 4:30ला उठेन, मग मंगळारतीला मी जोडेन, मग त्यानंतर मी 16 वेळा जप करेन, मग मी गुरुपूजेला जाईन, मग मी भागवतांचा क्लास ऐकेन, मग माझं कर्तव्य कर्म करायला जाईल, मग संध्याकाळी मी पुन्हा भगवानांची आरती करेन, तुळशी मातेची आरती करेन. म्हणजे असं आपण जे काही ठरवलेलं असतं त्याला म्हणायचं नियम. म्हणजे साधना आणि आपलं व्यक्तिगत जीवन यांचं जे एक आपण दैनंदिनी असते ते म्हणजे नियम. मग आसन म्हणजे काय, की जे आपण म्हणजे आपण जी मुद्रा, म्हणजे आपण ध्यान करताना एक ठराविक आसन किंवा मुद्रेमध्ये बसतो आसन. म्हणजे एक जे आहे मुद्रा बनवून आपण जे आहे तर ते बसतो, तर ते आसन म्हणजे सुखासनात आपण असं म्हणजे मुद्रा सुखासनाची. मग प्राणायाम म्हणजे काय, श्वासाच्या नियंत्रित हालचाली, म्हणजे श्वास आणि उच्छ्वास जे आहे तर त्यांचं नियंत्रणच्या पद्धती आहेत त्या प्राणायाम म्हणजे. प्रत्याहार म्हणजे माताजी काय, थोडा आवाज आवाज कमी येतोय. आवाज तुमचा आवाज कमी येतोय. हरे कृष्ण. हा, सर्वांना माझा आवाज येतोय का? हरे कृष्ण. येतो मध्ये पण मध्ये कमी तुमचा येतोय. आवाज थोडासा कमी झालेला होता, पण आता बरोबर आहे. हा ठीक आहे, थोडस ते नेटचा काही. लॅपटॉप आहे ना त्याच्यात तुम्ही मध्ये तुम्ही थोडस जवळ येऊन बोलाल तर होऊन जाईल. हा, मी जवळच आहे माताजी. कमी जास्त इंटरनेटमुळे पण होत असेल. आता येतोय ना आवाज माझा ऐकू सर्वांना? हरे कृष्ण. हा, तर आता प्रत्याहार म्हणजे काय, की आपल्या इंद्रियांच्या ज्या इच्छा आहेत ना, तर त्या नष्ट करणं, म्हणजे त्या ज्या आहेत तर त्यांचं नियमन करणं, म्हणजे ज्या विकासात अडथळा आणतात आपल्या आध्यात्मिक, तर त्या म्हणजे इंद्रियांच्या इच्छा म्हणजे त्या संवेदनाच काढून घेणं, त्याला म्हणायचं प्रत्याहार. मग धारणा म्हणजे काय, की मनाची एकाग्रता, म्हणजे मन पूर्णतः एकाग्र करणं परमात्म्यावर, तसा प्रयास करणं. मग ध्यान म्हणजे काय, तर बुद्धी एकाग्र करणं, म्हणजे मन बुद्धी दोन्ही मिळून परमात्म्याचं, हृदयस्थ परमात्म्यावर एकाग्र करणं. आणि समाधी म्हणजे काय, मन बुद्धी आत्म स्तरावर आपण पूर्णतः अंतस्थ हृदयस्थ परमात्मा जो आहे तर त्याच्यावर एकाग्र होणं, त्याला म्हणायचं समाधी व्यवस्था. मग ही अष्टांग योगाची 8 अंग आहेत. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. पुढच्या स्लाइडवर येऊ. मग आता ह्या श्लोकामध्ये आपण समजून घेऊ की नवसाधकासाठी अष्टांग योगाला एक साधन, टूल असं म्हणतात. मग यामध्ये जो योग आहे तर तो म्हणजे काय, तर भगवान यांच्याशी युक्त होणं. मग आता अष्टांग योगाचे जे हे टप्पे आहेत तर हळूहळू हळूहळू प्रत्येक टप्प्यावर उन्नती होत जाते. मग या शिडीला म्हणजे हे जे 8 टप्पे आहेत त्याला योग म्हटलं जातं. मग यामध्ये कसं आहे, ज्ञानयोग, ध्यानयोग आणि भक्तियोग असे 3 भाग आहेत. मग सुरुवातीला जेव्हा नवसाधक प्रयास करतो त्याला म्हणायचं योगा रुरू करत असतो, आणि ते करत करत त्याला ही सगळी अष्टांग योगाची साधना आहे त्यानुसार प्रयास करायला सांगितले जातात. आणि त्याद्वारे तो हळूहळू म्हणजे ज्ञानयोगातून ध्यानयोग आणि मग भक्तीच्या सर्वोच्च पदावर स्थित होतो. आणि मग ज्या वेळेला अशा पद्धतीने स्थित होतो तेव्हा त्याला भौतिक कार्य जे आहे ते काही करायची आवश्यकता उरत नाही. आध्यात्मिक कार्य केले तरी म्हणजे पुरेशी असतात. मग ती म्हणजे योगारूढ अवस्था. मग इथे हा भाग आपण समजून घेतला, की म्हणजे ह्या सगळ्याद्वारे म्हणजे क्रियांद्वारे इंद्रिय संयमित करण्यासाठी आवश्यक आहे मानसिक संतुलन, आणि मनुष्य ते करण्यासाठी म्हणजे ध्यान करायला सांगितलं जातं. आणि ते विचलित म्हणजे होऊ नये म्हणून सुरुवातीला श्वासावर लक्ष केंद्रित करायला सांगितलं. मग नंतर कसं मनाचं संतुलन, त्यानंतर आणि मग त्यानंतर बुद्धी, अशा पद्धतीने. मग श्रीकृष्ण भावनाभावित जो व्यक्ती असतो त्याचं आपोआपच निरंतर स्मरण होत असतं. आणि तो निरंतर जो आहे तर तो श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करत असतो, त्यांची सेवा करत असतो. त्यामुळं त्याच्या आपोआपच इंद्रिय नियमित होतात आणि त्याचं मन बुद्धी या सगळी इंद्रिय जे आहेत ते कृष्ण सेवेमध्ये युक्त झालेले असतात. म्हणजे हा खऱ्या अर्थाने योगी असतो. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइडवर येऊ. चौथ्या श्लोकावर येऊ माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
हा, आता इथे समजून घेऊ की जेव्हा मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग करतो आणि इंद्रिय तृप्ती तृप्त्यर्थ कर्मामध्ये आणि सकाम कर्मामध्येही प्रवृत्त होत नाही, तेव्हा तो योगारूढ. म्हणजे काय, की भौतिक इच्छांचा त्याग करतो, म्हणजे भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये संलग्न होतो. म्हणजे अशा पद्धतीचं जेव्हा कर्म, इंद्रिय तृप्ती किंवा सकाम कर्म जे आहे ते थांबवतो ना, अशा भौतिक इच्छांचा त्याग करतो ना, तर तेव्हा तो योगारूढ असं म्हटलं जातं. म्हणजे कोण म्हणजे आपल्या कुठलं मनुष्य जो आहे ना, तर त्याचं कसं आहे, आत्मा हा खूप क्रियाशील आहे, म्हणजे काही ना काही त्याला कर्म करावंच लागतं. कृष्ण भावने विना जर आपण म्हणजे अशी कर्म केली तर ती सकामच कर्म होतात, स्वार्थी कर्म होतात. मग कृष्ण भावना भावित मनुष्य काय करतो, की श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करतो आणि त्यामुळे तो स्वतःच्या इंद्रियांची तृप्तीपासून अनासक्त राहतो. पण हे जे लोक असतात, ह्यांनी जर इंद्रिय तृप्ती त्यागल्या तरी त्यांच्या मनामध्ये सुप्त सकाम इच्छा असतात ना, मग असा जो योगी आहे तर तो अनासक्त नाही होऊ शकत. आणि म्हणून योगरूपी जो सर्व म्हणजे सोपान आहे, त्या स्तरापर्यंत आपल्याला जर जायचं असेल तर आपण ह्या सगळ्या भौतिक इच्छा त्यागायला हव्यात. मग मग त्यावेळेला तो योगारूढ होतो. पहा, म्हणजे हे किती अवघड आहे ना, पहा, भौतिक स्तरावर सगळ्या इच्छा त्यागणं, म्हणजे हे कृष्ण भावनेनंच साध्य होऊ शकेल. मग आता पुढे जाऊ आपण. आता पुढे जाऊ. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा, मग आता इथे आपण समजून घेऊया की मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र, तसंच शत्रू आहे. म्हणजे आता काय होतं की मन जे आहे ना, तर त्याच्यामध्ये इच्छा करणे हे त्याचं कार्य आहे मनाचं. आणि मनाचं सर्वात मोठं कार्य म्हणजे विचार करणं. म्हणजे दिवसभरात आपण अनेक प्रकारचे 25,000 पेक्षा जास्त विचार करतो. मग आता इच्छा, त्यामुळे गतानुभवांचा साठा असतो आणि माहिती असते आणि विचार करणं हे त्याचं कार्य आहे, त्यामुळे ते इच्छा करतात. मग असं जे मन आहे ना, त्यामुळे स्वतःची आपली अधोगती न होता आपण स्वतःचा जर उद्धार करत असेल तर आपलं मन जे आहे ना, ते आपलं मित्र बनवलं पाहिजे. नाहीतर काय होईल, मन जर शत्रू झालं ना, तर मग आपण इंद्रिय तृप्तीमध्येच गुरफटून जाऊ. का म्हणजे योग पद्धतीचा हेतू काय आहे, मनाला म्हणजे संयमित करायचा. आणि त्यामुळे काय करतात ते, इंद्रियांचे जे विषय आहेत तर तिथली आसक्तीच काढून घ्यायचा प्रयत्न करतात. आणि अशा पद्धतीने स्वतःला प्रशिक्षित करतात. मग आता मन आणि इंद्रियांच्या मनुष्य आधी नसतो भौतिक जीवनामध्ये. आणि त्याची म्हणजे स्वतःला शरीर समजून इंद्रिय तृप्ती करण्याची आणि खोटा अहंकार असतो की मीच करता आहे. आणि त्यामुळे म्हणजे जी भौतिक प्रकृती प्रभुत्व गाजवण्याची इच्छा असते ना, त्यामुळे तो कसं की सतत इंद्रियांच्या म्हणजे जे विषय आहेत त्याने आकर्षित होतो. मग अशा वेळेला आपण इंद्रिय विषयांकडे आकर्षित न होता आपली अधोगती होता कामा नये, असे प्रयास करायला पाहिजेत. मग यातून सुटण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे कृष्ण भावनेमध्ये स्वतःला युक्त करायचं. म्हणजे आपल्यासाठी मन आणि जे आहे तर ते बंधनाचं कारण आहे आणि मुक्तीचं कसं, तर इंद्रिय विषयांमध्ये आपण जर युक्त झालो तर आपण बांधलो जातो कर्मबंधनामध्ये. आणि इंद्रिय विषयांपासून मुक्त झालो, अनासक्त झालो तर आपण आपल्याला म्हणजे काय ते मुक्ती मिळते. मग अशा पद्धतीने हे कार्य घडतं. आता पुढे जाऊ आपण. नंतर हा, मग ज्याने मनाला जिंकले त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला त्यासाठी तेच मन शत्रू आहे. आता आपण समजून घेऊया की मनाला संयमित करणं म्हणजे अष्टांग योगाचा अभ्यास आहे. मग आता मानवी जीवनाचं ध्येयामध्ये काय आहे की मनाला मित्र करणं. जोपर्यंत मन संयमित नाही तोपर्यंत हा योगा अभ्यास पण काही उपयोगाचा नाहीये, बरं का. म्हणजे जर मनाला आपण संयमित नाही केलं तर आपण मोठ्या शत्रू सोबतच राहतोय. म्हणजे मनाचं कार्य कसं असतं पहा, मन जे आहे ना माकडासारखं असतं, या फांदीवरून त्या फांदीवर, एका विचारातून दुसऱ्या विचारात असं उड्या मारत असतं. म्हणजे आता आपण अशा माकडाची कल्पना करूया की ज्याला म्हणजे ज्यानं काय केलंय की थोडीशी म्हणजे आपण म्हणू की ज्यांनी थोडंसं अल्कोहोल घेतलंय असं समजू. आणि ज्याला एखादा विंचू चावलाय अशा परिस्थितीत, ठीक आहे. आणि असा जो म्हणजे असं जे माकड आहे की ज्याला म्हणजे आधीच त्यांनी अल्कोहोल घेतलंय आणि त्याला परत एखादा विंचू चावलाय, तर तो कशा पद्धतीनं कार्य करेल. मग अशा पद्धतीचं मनाचं जे आहे ते कार्य असतं. असं जे माकड असतं ते काय करेल तर म्हणजे तर अशा पद्धतीचं जे आहे
तर ते कार्य मनाचं असतं आणि म्हणून त्याला संयमित करणं आवश्यक आहे, अन्यथा आपण शत्रूसोबतच राहतो, असा म्हणजे असा भाग आहे. आणि म्हणून मनाला संयमित करणं म्हणजे काय, तर आपल्या वरिष्ठांचे, घरातल्या ज्येष्ठांच्या आज्ञांचं पालन करणं. मग ज्यावेळेला अशा पद्धतीनं आपण कार्य करतो तेव्हा काय होतं की आपण जोपर्यंत भौतिक म्हणजे स्तरावर असतो तोपर्यंत आपल्यामध्ये भौतिक विकार सगळे असतात, काम, क्रोध, लोभ, मोह. मग त्यामुळं त्यांच्याच आदेशांचं आपण पालन करत असतो. पण घरातल्या ज्येष्ठांच्या आज्ञांचं जर आपण पालन करायला लागलो ना, तर मग आपल्याला मनावर विजय मिळवता येईल पहा. का, तर आपण मग स्वेच्छेनं आपल्या हृदयात परमात्मा आहे त्याच्या आज्ञेचं पण पालन करून, ह्यासाठी घरातल्या आज्ञांचं पालन करणं आपण आवश्यक आहे पहा. आणि मग आता योगाभ्यासामध्ये काय होतं, परमात्म्याशी संबंध प्रस्थापित करायचा असतो. मग ह्यासाठी आपल्याला परमात्म्याच्या आज्ञाचं पालन करायला आवश्यक आहे ना. मग हे कधी जमेल, ज्यावेळेला घरातल्या ज्येष्ठांच्या आज्ञांचं पालन केलं पाहिजे, त्यांचा सन्मान केला, तर त्यामुळे हे जमेल. मग हे किती अवघड आहे पहा. आणि आताची परिस्थिती पाहतो आपण, कोण ऐकतं का कोणाचं, म्हणजे अशा पद्धतीने सगळं घडतं, आपण पाहतो परिस्थिती कुटुंबामध्ये. ह्यापेक्षा सोपं काय आहे, कृष्ण भावना भावित होणं. म्हणजे काय, कृष्णांची संतुष्टीसाठी प्रत्येक कार्य करायचं, कृष्णांना आनंदी ठेवण्यासाठी, हे सोपं आहे, हो की नाही. मग त्याबरोबर आपोआपच आपण भगवानाच्या सगळ्या आज्ञा उपदेशांना शरण येतो आणि तसं कार्य करतो. तर पुढे जाऊ. हा, मग आता इथे आपण पाहूया या श्लोकामध्ये की ज्या मनुष्यानं मन जिंकलंय, परमात्मा, त्याला परमात्मा प्राप्त झालेला असतो आणि त्याचं मन त्याने शांती प्राप्त केलेली असते आणि त्याच्या दृष्टीने सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, मान अपमान असं सर्व काही सारखंच असतं. तर आपण समजून घेऊया की जो व्यक्ती हृदयस्थ परमात्म्यावर ध्यान करतो आणि त्याच्या आज्ञेचं पालन करतो, मग असा जो व्यक्ती आहे, तर त्याला जी मायाशक्ती आहे तर ती काय करत असते, तर म्हणजे खरं तर हे करणं आवश्यक आहे, पण मायाशक्तीमध्ये येऊन काय करतो तो, सगळ्या इंद्रिय तृप्तीच्या कार्यामध्ये रमतो, कारण मायाशक्ती त्याला भ्रमित करते. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपल्याला जर ही ध्येयप्राप्ती करायची असेल, परमात्म्यावर लक्ष केंद्रित, तर आपण आपल्या जीवनामध्ये कुठल्या तरी ज्येष्ठ व्यक्तीच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. मग सर्वश्रेष्ठ व्यक्ती कोण आहे, भगवान. मग त्यांच्या आज्ञांचं पालन जर आपण केलं तर मन आहे ते संयमित होईल आणि आपण भगवानांच्या आदेशांचं पालन करायला लागू. मग अशा पद्धतीनं कृष्ण भावना हीच दिव्य आहे पहा. मग असा जो कृष्ण भावना दिव्य व्यक्ती असतो तो, मग त्याच्यावरती भौतिक सुख दुःख किंवा शीतोष्ण अशा कुठल्या द्वंद्वाचा परिणाम नाही होत. म्हणजे तो एकाग्र झालेला असतो, म्हणजे कुठल्याही भौतिक जीवनातल्या ज्या गोष्टी आहेत त्याने तो विचलित होत नाही. मग असा जो असतो तर त्याच्यासाठी सगळं काही सारखंच असतं, म्हणजे समभावामध्ये तो स्थित होतो. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकाने. मग मनुष्य जेव्हा अर्जित ज्ञान आणि साक्षात्कार योगे पूर्णपणे तृप्त होतो, तेव्हा तो योगी अर्थात आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित झाला आहे असं म्हटलं जातं. म्हणजे असा मनुष्य अध्यात्म स्थित आणि आत्मसंयमी असतो. तो गारेचे खडे, दगड, सोने सगळं काही समदृष्टीने पाहतो. आता आपण समजून घेऊया की भगवान काय सांगतात की अर्जित ज्ञान म्हणजे भगवान यांच्याविषयीचं ज्ञान आणि साक्षात्कार योगी म्हणजे जो असं पूर्ण तृप्त होतो, मग तो योगी म्हणजे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत कधी म्हणायचं, जेव्हा भगवान यांच्याशी असलेला आपला संबंध आहे तो जाणतो एखादा व्यक्ती. मग भौतिक इंद्रियांद्वारे त्याला ते जाणता येत नाही, त्यासाठी त्याला भक्तिमय प्रेममय सेवा करून म्हणजे त्याला भगवान जे आहेत तर त्यांना भक्तीच्या नेत्रांनी प्रेमाच्या अंजनाने पाहूनच जाणता येईल पहा. भक्तिरसामृत सिंधूमध्ये असा श्लोक आहे. म्हणजे अशा पद्धतीचं वर्णन आहे. भक्ती म्हणजे सेवेद्वारे भगवानांचं दिव्य रूप, नाम, गुण, लीला प्रकट होऊ शकतात एखाद्या व्यक्तीला. आणि ब्रह्मसंहितेमध्ये हा श्लोक येतो की भक्तीच्या नेत्रांनी आणि प्रेमाच्या अंजनाने अशा व्यक्तीला जाणता येईल. मग असा जो व्यक्ती आहे तर त्यांनी जर भगवान यांचं पुस्तकी ज्ञान घेतलं आणि त्याला काही अनुभवच नाहीये, तर ते कसं ठरेल, निरुपयोगी ठरेल. मग सांसारिक पंडित्याने आपल्याला कृष्ण भावनेमध्ये दृढ नाही होता येणार. कृष्ण भक्तीसाठी प्रत्यक्ष सेवा आचरण आवश्यक आहे पहा. मग काही जण फक्त ज्ञानाने आणि तर्काने प्रयास करतात पहा. मग अशा म्हणजे जो व्यक्ती आहे तर त्याला ह्या सगळ्यामध्ये म्हणजे काही स्वारस्य नसतं पहा. जो आत्मसंयमी आणि जो दिव्य स्तरावर आहे तर तो कसा असतो, कृष्ण भावनेमध्ये उन्नत असतो. मग सांसारिक विद्वत्ता किंवा मानसिक तर्कवाद कसे असतात, सोन्यासारखे असतात. मग भक्तांच्यासाठी म्हणजे खडे दगड ह्यापेक्षा त्याला काही महत्व नाही, म्हणजे तो सगळ्यांकडे समदृष्टीने पाहतो अशा पद्धतीनं. म्हणजे जी विद्वत्ता, समान सन्मान सगळं जे आहे सांसारिक जे काही किंवा मानसिक तर्काने त्यांना खूप मोठा दर्जा दिला ह्याच्याकडे तो समानच पाहतो. म्हणजे गारेचा खडा असो, दगड असो, सोनं सगळ्यांना समान. उलट त्यांना कृष्ण भावनेमध्ये कसं उपयोगात आणता येईल असा भक्त विचार करतो. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, मग मनुष्य जेव्हा प्रामाणिक, हितचिंतक, सुदृढ, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र
आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो तेव्हा तो अधिक प्रगत म्हणजे पहा असे आपल्या जीवनामध्ये भौतिक जीवनामध्ये लोक असतात की नाही, काही हितचिंतक असतात पहा आपले वेल विशर्स, काही आपले एकदम मित्र छान असतात की जे आपण काही सांगण्याआधी आपल्यासाठी ते करतात, त्यांना जाणतायत, त्याला म्हणायचं सुहृद. मग तटस्थ म्हणजे काय की जे आपल्याला म्हणजे आपल्या जीवनामध्ये सदैव उपस्थित राहतात आणि कुठल्याही गोष्टीने विचलित होत नाहीत असे असतात. काही मध्यस्थ असतात, काही आपला द्वेष करणारे असतात, तर काही आपल्याला मित्र म्हणून मैत्री निभावणारे असतात, काही शत्रू, मग काही पुण्य जमा करतात आणि काही पापी. मग हे सगळ्या प्रकारचे लोक आपण पाहतो समाजामध्ये, अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये. तर तो इतका प्रगत असतो की सगळ्यांना समान म्हणजे प्रत्येकामध्ये एक समान आत्मतत्व पाहतो भगवान, आणि त्यांच्याविषयी भगवान यांचा जीवात्मक अंश आहे म्हणून त्याला करुणा वाटते, आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा आहे त्यांना पाहतो तो, म्हणजे प्रत्येकामध्ये तो चेतन तत्व पाहत असल्यामुळे सगळ्यांना समदृष्टीने पाहतो. तर पुढे जाऊ आपण. मग आता योगी पुरुषांनी काय केलं पाहिजे इथून पुढे आपण आता समजून घेऊया की कशा पद्धतीने ध्यान योगाचं आचरण करायचं ते इथून पुढे सांगितलंय. तर सदैव मन शरीर आत्मा भगवंतांच्या ठायी युक्त केलं पाहिजे. मग त्याने एकांत स्थळी जाऊन एकटे राहून काळजीपूर्वक मनाला सतत संयमित केलं पाहिजे आणि आकांक्षा आणि संग्रहाच्या स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त झालं पाहिजे. म्हणजे काय, तर भौतिक जीवनामध्ये आपल्याला आसक्ती असतात, आपल्याला संपणारे हे करू ते करू, हे पाहिजे ते पाहिजे है ना, मग ह्यापासून मुक्त झालं पाहिजे. मग संग्रह नाही करायचा, जितकं जेवढं आवश्यक आहे तितकंच. आणि स्वामित्वाची भावना म्हणजे मी कुणीतरी आहे ही भावना नाही पाहिजे. भगवान जे आहेत, परमात्मा हेच सर्वश्रेष्ठ आहेत अशी भावना पाहिजे. मग असा जो व्यक्ती असतो तर तो काय करतो, आपण म्हणजे शरीर मन आणि आत्मा ह्याद्वारे भगवान यांच्या म्हणजे चरण कमलांचा तो आश्रय घेतो. म्हणजे कृष्ण भावना म्हणजे काय, भगवत सेवेमध्ये स्वतःला युक्त करणं. निर्विशेष ब्रह्म म्हणजे ध्यान योगामध्ये काय करतात, तर ते भगवान जे आहेत परमात्मा स्वरूपात हृदयस्थ भगवान त्यांच्यावर स्वतःचं म्हणजे मन बुद्धी आत्मा केंद्रित करतात. म्हणजे निर्विशेषवादी सुद्धा म्हणजे एक प्रकारे कृष्ण भावना भावितच असतात, पण ती अप्रत्यक्ष पद्धत आहे आणि ही प्रत्यक्ष पद्धत. हा भाग आपण समजून घेऊया. म्हणजे मन आपलं निरंतर कृष्णावर आपण एकाग्र करणं आणि कृष्णांचं म्हणजे स्मरण करणं. मग मनाची ही एकाग्रता आहे ना, ह्यालाच म्हणायचं समाधी अवस्था. आणि यासाठी आपण सगळ्या ह्या आसक्तीपासून जे आहे ते विरहित झालं पाहिजे. मग कृष्ण भावना म्हणजे आत्मसंयम आहे. कृष्ण भावनामध्ये स्वामित्वाचा मुळीच भाव नसतो पहा. म्हणजे जे काही आहे ते निर्बंध कृष्ण संबंधित, म्हणजे असं जे असतं म्हणजे जे काही आहे ते कृष्णांशी संबंधितच वस्तूंचा स्वीकार मनुष्य करतो आणि कुठल्याही गोष्टीवर तो आसक्त राहत नाही. मग त्याला म्हणायचं अनासक्त विषयान असं. तर असा जो व्यक्ती असतो ना, तर तो खऱ्या अर्थाने कृष्ण भावनामृतामध्ये प्रगती करू शकतो. आणि मग अशा रीतीने तो वैयक्तिक स्वार्थासाठी कुठलीही इच्छा करत नाही पहा. असा जो व्यक्ती असतो तो परिपूर्ण योगी असतो. अन्यथा काय होईल, जे ध्यानयोगी आहेत ते फक्त अशा इच्छांचा त्याग करतात, पण असा त्याग केल्यामुळं भौतिक गोष्टीपासून तो अलिप्त राहिला तरी इंद्रिय इतकी प्रबळ आहेत की ती कधीही जी आहेत तर ती इंद्रिय विषयांकडे धावू शकतात. म्हणून ते जे आहे ते फल्गू वैराग्य म्हणजे मानसिक चिंतन होऊ शकतं मनामध्ये. पण ज्या वेळेला कृष्ण भावना भावित व्यक्ती जो आहे तो काय करतो, सगळ्या गोष्टी कृष्णांशी संबंधितच करतो, कृष्णांशी संतुष्टीसाठी करतो. मग ते खरं वैराग्य आहे. नाहीतर कृष्ण भावना रहित असलेले व्यक्ती जे आहेत तर त्या काय होतात की अशा इंद्रियांच्या वेगामुळं त्या ज्या आहेत तर त्या विचलित होऊ शकतात. मग हा फरक आहे. आणि यासाठी काय केलं पाहिजे, आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ झाला पाहिजे. मग तो योगी आहे तो परिपूर्ण योगी. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. योगाभ्यासाद्वारे मनुष्याने एकांत स्थळी जाऊन भूमीवर कुशासन अंतरावे आणि मृगचर्म व मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचावर किंवा अत्यंत खाली असू नये आणि ते पवित्र स्थळी असावे. आणि त्यानंतर योगी आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन इंद्रिय क्रिया यांचे संयमन करून आणि मनाला एकाग्र करून हृदय शुद्धीसाठी योगाभ्यास करा. म्हणजे पवित्र स्थानी जायचं. मग आता भारतामध्ये अनेक पवित्र स्थान आहेत. मथुरा वृंदावन या ठिकाणी जातात योगी. गंगा नदी. मग तिथे एकांतात राहायचं आणि मन इंद्रिय सगळ्या क्रियांचं शमन करायचं, एकाग्र करायचं हृदयाच्या शुद्धीसाठी. आणि मग काय करायचं की योगाभ्यास करायचा. म्हणजे अशा पद्धतीनं प्रयास करायला हवेत पहा. मनाला म्हणजे मनाला एकदम एकाग्र केलं पाहिजे. मग आता आत्ताच्या काळामध्ये हे सगळं फार अवघड आहे. म्हणजे मोठमोठ्या संस्था आहेत त्या फक्त म्हणजे जे आहेत तर योगाच्या नावाखाली व्यायामच करायला शिकवतात पहा. आणि आता आपण अल्पायुषी अल्पमेधसाम असे कलियुगामधले लोक आहेत. तर आपलं मन इतक्या विविध चिंतांनी ग्रासलंय की ते कधी पण विचलित होईल. मग आपल्यासाठी हे सगळं भयानक आहे. म्हणजे त्यापेक्षा मग हरिनामाचं संकीर्तन, हरिनाम घेणं, हरे कृष्ण महामंत्राचा जप करणं आपल्याला सोपं आहे. आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइडवरील.
हा, मग आता ह्या श्लोकामध्ये काय आहे की योग साधनेमुळे आपलं शरीर, मान, मस्तक उभ्या रेषेत सरळ आपण धरावं आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावं आणि आपण भयमुक्त, विचलित तथा संयमित मनाने कामजीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे. मला जीवनाचे परम लक्ष करावे. म्हणजे आता कशा पद्धतीनं तरी ते चित्रात पहा, म्हणजे एकदम जे आहे तर शरीर, मान, मस्तक उभ्या सरळ रेषेत. मग पद्मासनात ज्यांना बसता येतं त्यांनी पद्मासनात बसावं आणि म्हणजे जे नासिका अग्र आहे म्हणजे नाकाचे टोक आहेत तिकडं स्थिर दृष्टीनं पाहायचं. तर भयमुक्त म्हणजे काय की म्हणजे ज्या आसक्ती आहेत त्या आपल्याला भय निर्माण करतात. माझं कसं होईल, मला माझ्या मुलांचं कसं होईल, असं जर चिंतन मनात आलं म्हणजे सगळ्या भौतिक आसक्तीपासून मुक्त झालं तर भयमुक्त होऊ. आणि अविचलित म्हणजे कुठल्याही गोष्टीनं आपण कुठल्याही विचारानं आपण विचलित नाही झालं पाहिजे आणि संयमित मनानं म्हणजे कामजीवनापासून पण मुक्त झालं पाहिजे. म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायला सांगितलं जातं पहा. म्हणजे चतुर्भुज विष्णू जे आहेत परमात्मा म्हणून आपल्या हृदयात स्थित, तर त्यांच्या रूपावर ध्यान करायचं असतं योगाभ्यास करताना. मग आता कामजीवनाचा पूर्णपणे त्याग केला पाहिजे त्या योगाने. म्हणजे म्हणजे ग्रहाचा त्याग करून एकांत स्थळी पहिल्यांदा गेलं पाहिजे. मग आता तिथं गेल्यानंतर मैथून करणं योग्यांना जे आहे तर ते जे आहे तर ते म्हणजे योग्य नाही असं सांगितलंय. म्हणजे काय इंद्रिय तृप्ती टाळायला हवी. म्हणजे घरामध्ये बसायचं, मैथून करायचं म्हणजे अशी इंद्रिय तृप्ती करायची आणि योगाभ्यास, तर हे चुकीचं आहे. म्हणजे तथाकथित संस्था अशा पद्धतीने जे शिकवतात ना, तर असा व्यक्ती कधी योगी नाही होऊ शकणार. हा भाग आपण समजून घेऊया. आणि म्हणून ब्रह्मचर्याचं म्हणजे कर्मणा मनसा वाचा तिन्ही स्तरावरचं ब्रह्मचर्य सांगितले पहा. आणि त्याद्वारे आपण ध्यान योगामध्ये जे आहे तर जे आहे तर उन्नती करू शकतो. मग आता भक्ती योगामध्ये कसं आहे, गृहस्थ जीवनामध्ये संयमित इंद्रिय तृप्ती म्हणजे संयमित मैथून जे आहे पत्नीशी संयमित शारीरिक संबंध नियमबद्ध म्हणजे आवश्यकतेसाठी म्हणजे संतती निर्माण करण्यासाठी मग ते पवित्र मानलं जातं. असं जे आहे तर म्हणजे भगवान म्हणतात असा जो आहे म्हणजे संतती निर्माणासाठी जे मैथून तर तो काम म्हणजे मी स्वतः आहे भगवान म्हणतात विभूती योगामध्ये. मग अशा पद्धतीचं जे नियमबद्ध काम जीवन आहे ना, तर अशा जीवनाचं जेव्हा पालन करतो गृहस्थ तेव्हा त्याला ब्रह्मचारीच म्हटलं जातं. म्हणजे कृष्ण भावनेचं हे सौंदर्य आहे की गृहस्थ जे आहे तर त्याला देखील म्हणजे जे आहे तर काही प्रमाणात म्हणजे जे आहे म्हणजे नियमांचं पालन करून म्हणजे संयमित राहून त्याला भक्ती मार्गामध्ये उन्नती करता येते. आणि जेव्हा तो भक्ती मार्गामध्ये उन्नती करतो, भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये संलग्न झाल्यामुळे आपोआपच त्याची इंद्रिय तृप्तीची इच्छा नाहीशी होते आणि सगळी त्याची इंद्रिय जी आहेत तर ती विरक्त होतात. म्हणजे पहा, जसं मी काल उदाहरण दिलं, पाण्याची तृष्णा कधी थांबेल, मँगो ज्यूस म्हणजे आपण काय म्हणू की हायर टेस्ट म्हणजे काय की उच्च श्रेणीचा रस प्राप्त झाल्यामुळे तो इंद्रिय तृप्तीच्या रसापासून आपोआपच परावृत्त होतं. मग हे जे आहे भक्ती रसाचं जे आहे तर ती त्याला तृष्णा निर्माण होते. म्हणजे भक्तांना बाकी कशामध्ये रस नसतो. मग ही कृष्ण भावनेचं सौंदर्य आहे पहा. अन्यथा काय होईल की ज्यांना भगवान यांची प्राप्ती करायची आहे तर अशा पद्धतीचं म्हणजे त्याग करायचा प्रयत्न केला तर इंद्रिय इतकी प्रबळ आहेत की कधी मनाला विचलित करतील, कधी बुद्धी भ्रष्ट करतील सांगता येत नाही. म्हणून कृष्ण भावनाभावित योगी हा सर्वोत्तम योगी आहे. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर. मग याप्रमाणे शरीर, मन, क्रिया या संयमांचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगी भौतिक जीवनाचा लय करून भगवत धामाची श्रीकृष्णांचे निवासस्थान त्याची प्राप्ती करतो. आता योगाभ्यासाचा उद्देश काय आहे तर भौतिक म्हणजे ज्या सुविधा असतात तर त्या भौतिक अस्तित्वांचा या भौतिक क्रियांचा सगळ्या लय करायचा म्हणजे त्या नष्ट करायच्या. मग आता भगवान जे आहेत तर हे काय सांगतात भगवद्गीतेमध्ये की मनुष्य जे आहे तर त्यांना आपलं शारीरिक स्वास्थ्य जे आहे तर सुधारण्यासाठी या भौतिक सिद्धी प्राप्त करण्यासाठी योगाभ्यास करतो. असा जो मनुष्य असतो तर तो काही खरा योगी नाहीये. आता आपण समजून घेऊया. म्हणजे भगवद्गीतेनुसार आपण समजून घेऊ की अशा भौतिक गोष्टींच्या लयाने कधी ही आपल्याला जे आहे ते भगवत प्राप्ती होणार नाही. तर आपण यासाठी महत्वाचा भाग समजून घेऊ की भगवान जे आहेत ते कशात सर्वव्यापी आहे आणि त्यांचं धाम पण सर्वव्यापी आहे. आणि त्याला परमधाम असं म्हटलंय. मग जो श्रीकृष्णांच्या विषयीचं पूर्ण ज्ञान घेतो तो परिपूर्ण योगी असा परिपूर्ण योगीच शांती प्राप्त करू शकेल. अन्यथा म्हणजे आपण समजून घेऊया की हृदयस्थ परमात्मा जरी असेल
तरी त्यांच्याविषयीचं ज्ञान जर नसेल आणि केवळ आपण म्हणजे या इंद्रिय तृप्तीच्या क्रिया थांबवल्या तर आपल्याला कधी भगवत प्राप्ती होणार नाही. म्हणजे परिपूर्ण योगी कोण असेल की जो भगवान यांच्याविषयी ज्ञानामध्ये स्थित होईल, भगवान यांच्याविषयीचं आपलं जे नातं आहे ते समजून घेईल आणि हे झाल्यावरच तो जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडेल पहा. मग असा जो व्यक्ती आहे तो खरा योगी. मग आता योगाचं पूर्णत्व कधी आहे तर अशा पद्धतीने. मग आता आताच्या काळात काय होतं की निष्पाप लोक आहेत आपल्यासारखे, त्यांना फसवलं जातं. योग संस्था अशा फसवतात, पैसे उकळतात. तर योग म्हणजे काही व्यायाम नाही, तर तो आध्यात्मिक स्तरावरचा आध्यात्मिक सराव आहे. म्हणजे अष्टांग योग हे एक प्रकारचं परमात्मा प्राप्तीचं साधन आहे, त्याला टूल असं म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. मग याला म्हणजे अशा पद्धतीनं प्रयास करून व्यायाम प्रकार करून कधी भगवत प्राप्ती होऊ नाही शकणार. हा भाग आपण समजून घेऊया. अशी फसवणूक बऱ्याच जणांची होते आताच्या कलियुगामध्ये. आता पुढे जाऊ आपण. मग हा, मग आता या श्लोकात भगवान काय म्हणतात की जो अत्यधिक खातो आणि जो अत्यंत अल्प खातो, जो अतिशय झोपतो आणि पुरेसे झोप नाही, तो योगी झोप होण्याची शक्यता नाही. म्हणजे आहार आणि निद्रा याविषयीच आपल्याला सांगितलंय. म्हणजे अतिशय खाणं हे सुद्धा योग्य नाही पहा, म्हणजे ते तमोगुणी झालं. मग असे लोक जास्त झोपतात. आणि सत्वगुण आहार म्हणजे काय की प्रमाणात आहार. आणि मग मांसाहार किंवा या गोष्टी म्हणजे रजोगुणी झालं, मद्यपान धुम्र. मग असे जे लोक आहेत ते काय करतात, म्हणजे अतिशय म्हणजे असं आपण काय म्हणू की अशा पद्धतीचं जर अन्नभक्षण करत असतील तर ते दूषितच होतात. मग अशा लोकांना काही जे आहे तर ते योगी होण्याची शक्यता नाही. म्हणजे अत्यल्प पण खाऊन उपयोग नाही आणि अत्यंत पण खाऊन उपयोग नाही. म्हणजे प्रमाणात खाल्लं पाहिजे. म्हणजे कमी प्रमाणात जर आपण खाल्लं तर काय होतं, आपल्याला अशक्तपणा येईल किंवा जी आवश्यक शक्ती आहे आपल्याला प्रत्येक कर्म कृष्ण सेवा करण्यासाठी, तर ती आपल्याला प्राप्त होणार नाही पहा. मग अशा पद्धतीनं जो कृष्ण म्हणजे करत असतो कर्म, तर म्हणजे प्रमाणापेक्षा म्हणजे शास्त्रांच्या निश्चित जाऊन उपवास करतो आणि आपल्या इंद्रियांचा आणि हृदयस्थ परमात्म्याचा छळ करतो, मग ही कृष्ण भावना नाही. कृष्ण भावना म्हणजे शास्त्रांच्या अनुसार उपवास तो करतो आणि तो भगवान यांना अर्पण केलेलंच अन्न खातो. अन्यथा भगवानांना अर्पण केलेलं अन्न म्हणजे प्रसाद जर नाही खाल्ला तर ते पापच खाल्ल्यासारखं होईल. मग जो अधिक झोपतो त्याला स्वप्न पडतात, म्हणजे तो तमोगुणी आहे. 24 तासापैकी 6 तासच झोप जी आवश्यक आहे. म्हणजे पहा, आपण फुगा आहे, तो जास्त फुगवला तर काय होईल, फुटेल आणि त्याच्यात हवाच नाही घातली तर तो गळून पडेल. आपल्याला काय करायचंय, थोडीशीच हवा भरायची, म्हणजे आपल्याला मध्यम मार्ग स्वीकारायचा. मग तो कुठला आहे तर कृष्ण भावना. त्याद्वारे आपण जे आहे ते उन्नती करू शकतो. आता पुढे जाऊ आपण. हवं त्याच्या पुढच्या स्लाइड. हा, मग आता इथे आपण समजून घेऊ की जो मनुष्य आपला आहार निद्रा विहार कर्मणूक आणि कर्म करण्याच्या प्रयत्नात नियमित असतो तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचा विनाश करू शकतो. म्हणजे ज्याचे आहार निद्रा विहार आणि करमणूक किंवा कर्म करण्याचा प्रयत्न जे आहेत, म्हणजे काय, भौतिक जीवनामध्ये असल्यावर ह्या 4 गोष्टी ज्या आहेत तर त्या ज्या आहेत त्या अत्यंत संयमित असणं आवश्यक आहे. अन्यथा आहार निद्रा भय मैथुन हे जर अतिरेक झाला तर ते पशुवत जीवन होईल पहा. आपल्याला कृष्णांनी सगळं दिलंय, म्हणजे अन्न फळ पालेभाज्या. मग आपण जे आहे ते म्हणजे भगवानांना अर्पण केलेलं अन्न खाल्लं तर तो सत्वगुणी होईल, म्हणजे तो दिव्य स्तरावरचा म्हणजे तो प्रसाद असतो. पण आपण सत्वगुण रहित अन्न खायचं यासाठी टाळणं आवश्यक आहे. म्हणजे असा आहार आपण घेणं टाळलं पाहिजे. मग अनावश्यक निद्रा नको, मग त्यामुळे काय होईल, आपला वेळेचा अपव्यय होईल. भगवत सेवेमध्ये युक्त झालेला माणूस अजिबात वेळ वाया घालवत नाही. तो कृष्णांच्या संतुष्टीसाठीच कार्य करतो. जेवढं आवश्यक आहे तेवढीच झोप, म्हणजे 6 तास झोप पुरेशी आहे पहा. रूप गोस्वामींचं उदाहरण घेऊया आपण इथे. ते 2 तासापेक्षा जास्त झोपवायचे नाही, म्हणजे इतका इंद्रियावरती त्यांचा ताबा होता. म्हणजे गोस्वामी होते ते. आपण कसं आहोत, गोदास आहोत. मग हरिदास ठाकूर पहा, 3 लक्ष जप करण्यासाठी दिवस रात्र ते जागत असत, मग झोपत पण नसत. मग हे उच्च स्तरावरचे गोस्वामी आहेत. पण आपण कृष्ण भावनाभावित मनुष्य जो म्हणजे कार्य करत असतो तर तो श्रीकृष्णांशी जी संबंधित नाही गोष्ट, तिथं कुठेही तो कार्य करायला जात नाही. म्हणजे त्यामुळे तो इंद्रिय तृप्तीच्या गोष्टीकडे आकर्षित होत नाही पहा. मग म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपली वाणी कर्म निद्रा ह्या सगळ्यांचं नियमन केलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपण भौतिक इंद्रिय तृप्तीमध्ये जे आहे ते त्या गुण म्हणजे त्या विषयांकडे आकर्षित होत नाही आणि त्यामुळे आपण प्रदूषित होत नाही आणि त्यामुळे आपण संयमित राहतो. मग असा व्यक्ती असतो तो, हे जे सांसारिक दुःख आहे म्हणजे संसारामध्ये सुख दुःख उन्हा पावसाळ्यासारखं असतं, मग त्याचा तो असा व्यक्ती नाश करू शकतो. तर पुढे जाऊ आपण.
18व्या श्लोकावरून म्हणते, योगाभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्य नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षापासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो, तेव्हा तो यथायोगीपणे योगयुक्त झाल्याचं म्हटलं पाहिजे. म्हणजे काय की योगी आणि साधारण मनुष्य यांच्यामध्ये भेद काय आहे की योगी मनुष्य असतो ना, तो सगळ्या या भौतिक इच्छा, वासना, कामना यांचं शमन होण्यासाठी प्रयत्न करतो बरं का. आणि मग आता कोणत्याही भौतिक कामनेने तो विचलित होत नाही. हा, मग आता हे त्याला करावं लागतं. योग्याला अशा ध्यान योगी जो अष्टांग मार्गाने त्याला हे सगळं करायला लागतं. भौतिक इच्छा आकांक्षापासून मुक्त व्हायला लागतं. पण कृष्ण भावनेमध्ये हे आपोआपच साधलं जातं. म्हणजे कृष्णांच्या चरण कमलांचा जर आश्रय घेतला तर सर्व सदैव कृष्ण जे आहेत तर त्यांच्याच संतुष्टीसाठी कार्य करत असतात. जसं अमरीश महाराजांनी केलं. म्हणजे सगळी इंद्रिय त्यांनी कृष्ण सेवेमध्ये संलग्न केली. मग हा आपण फरक समजून घेऊया. आणि म्हणून अशा दिव्य क्रियेमध्ये जेव्हा एखादा व्यक्ती कार्यरत होतो, मग त्याला म्हणायचं योगयुक्त होणं. मग भौतिक स्तरावर इंद्रियांना असं योगयुक्त करणं एखाद्या ध्यान योगासाठी फार अवघड आहे. पण तेच कृष्ण भावना वैध व्यक्तीसाठी सुलभ आहे. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर हां. मग आता वायूचं संचलन नसलेल्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संतपणे तेवतो, त्याप्रमाणे नियमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. म्हणजे काय, की आपण भगवान यांची नित्य भक्तिमय प्रेममय सेवा करायची. असं ज्याला समजतं म्हणजे आराध्य भगवान म्हणजे परमात्मा जो आहे म्हणजे आपल्या हृदयामध्ये स्थित तेच आपले आराध्य आहेत असे जे भगवान आहेत. मग त्यांच्यावर निरंतर ध्यान करतो असा योगी. जसा एखादी दीप संतपणे तेवतो पहा, जिथं बिलकुल वारा नाही तिथे एकदम ती म्हणजे दिव्याची वात तेवत असते. मग असं त्याचं संयमित मन करून तो योगी भगवानांच्या परमात्मा रूपावर आपलं मन केंद्रित करत असतो आणि सदैव त्या स्थितीमध्ये स्थित राहतो. मग कृष्ण भावनाभावित व्यक्तीचं कसं असतं, तर वायुरहित स्थळी म्हणजे दिवा कसा असेल एकदम स्थिर असतो. अशा पद्धतीनं तो भगवत सेवेमध्ये संलग्न असल्यामुळं मनाने आधीच स्थिर झालेला असतो आणि त्यामुळे तो विचलित होत नाही पहा. म्हणजे हे कृष्ण भावनेचं सौंदर्य आहे. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. मग आता योगाभ्यासाद्वारे मनुष्याचं मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी म्हणतात. मग समाधी अवस्थेचं लक्षण म्हणजे मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचं अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्याचा तथा आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो. त्या आनंदमय अवस्थेत मनुष्य दिव्य इंद्रियांद्वारे साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखामध्ये स्थित होतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर तो सत्यापासून कधीच ढळत नाही. त्या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असं त्याला वाटत नाही. या अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर तो मोठमोठ्या संकटामध्ये विचलित होत नाही आणि भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखांपासून हीच यथार्थ मुक्ती होय. आता हे फार मोठे आहे. मग आपण हे सोपं करून घेऊया, समजून घेऊया. म्हणजे जो योगाभ्यास करतो त्याचं काय होतं, सांसारिक मानसिक क्रिया म्हणजे काय, ज्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छा आहेत त्या कुठे येणार, मनामध्ये. ह्या सगळ्यापासून तो मुक्त होतो. म्हणजे संयमित करायला लागतो सगळ्या इच्छांना, सगळे भौतिक वेग आहेत ते इंद्रियांचे. आणि मग तो समाधिस्थ झाला म्हणजे ज्या सगळ्या इच्छा ज्या आहेत त्या काढून टाकतो तो. अशा ज्या आहेत. मग असा जो असतो तर तो आत्मा जो आहे आपला तो परमात्म्याच्या रूपावर त्याचं ध्यान करत असतो, हृदयस्थ परमात्म्याच्या रूपावर. मग असा जो असतो तर तो साक्षात्कार जो आहे तर तो ध्यान योगाद्वारे होतो. मग ही ह्याला समाधी अवस्था म्हटलंय. म्हणजे शुद्ध मनाद्वारे, म्हणजे मनात कुठल्याही इच्छा नाही आहेत इंद्रिय तृप्तीच्या आणि आत्म्यामध्ये संतुष्ट म्हणजे आत्म्याला आनंद आहे की परमात्म्याच्या रूपावर तो ध्यान करत असतो. आणि असं अमर्याद दिव्य सुखी जी अवस्था आहे भगवानांच्या रूपाचं ध्यान करायचं, त्यामध्ये तो सदैव आनंद घेत असतो. असं दिव्य सुख असतं म्हणजे ते न संपणारं सुख आहे आणि तो दिव्य आनंद असतो. असं स्थित झाल्यावर त्याचं कधी पुन्हा पतन होत नाही. म्हणजे एकदा का तो स्थित झाला आणि सत्याची प्राप्ती म्हणजे भगवत प्राप्ती झाली, आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर तो उन्नत झाला की तो कधीच मोठमोठ्या संकटाने विचलित होत नाही किंवा कुठल्या भौतिक दृष्टीने जी काही म्हणजे इंद्रिय तृप्तीचे गोष्टी असतात अशा, तर ह्या सगळ्या जर ते संसर्ग झाले म्हणजे आपल्या मनामध्ये ते विचार जरी आले तरी त्यामुळे तो विचलित होत नाही. मग हीच एक प्रकारची मुक्ती आहे. म्हणजे ह्याला खरी मुक्ती असं म्हटलंय पहा. मग हे सगळं जर व्हायचं असेल तर आपल्याला किती संयमित स्वतःला करायला लागेल पहा. मग कुठेतरी एकांतवासात हिमालयात जाऊन बसलो, तिथं खूप थंडी वाजायला लागली तर मग आपण म्हणू खूप थंडी वाजते. मग वाळवंटात जाऊन बसलो तर तिथे खूप उष्मा जाणवेल आणि जंगलात जाऊन बसलो आपण ध्यान करून तर तिथे मग रात्री जंगली श्वापद अंधार पडल्यावर येतील म्हणून भीती वाटते. म्हणजे आपलं ध्यान लागेल का नाही. मग कलियुगामध्ये हे सगळं अवघड आणि अव्यवहार्य आहे. मग ह्यासाठी आपण काय करायला पाहिजे,
तर चैतन्य महाप्रभूंनी सांगितले, काय सांगितले? चेतो दर्पण मार्जनम, म्हणजे मनावरची जी मलिन आरसा आहे तर तो स्वच्छ कसा करेल? हरिनामानी. नामनाकारी बहुधा निज सर्व शक्ती. म्हणजे या नामामध्ये, भगवत नामामध्ये सगळ्या प्रकारच्या शक्ती आहेत. भगवान म्हणजे भगवान आपल्या शक्तीनिशी उपस्थित आहेत. कुठलंही नाम तुम्हाला जे वाटतं, रामाचं घ्या, कृष्णाचं घ्या, जे काही नाम वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. पहा, म्हणजे भगवान आपल्या प्रत्येक नामामध्ये शक्तीनिशी असतात. हरे कृष्ण महामंत्राचा जप हा सर्व म्हणजे हा जो आहे तर करणं, म्हणजे हे काय राहील तर ही खऱ्या अर्थाने जी आहे तर आपली जी आहे खऱ्या अर्थाने म्हणजे निर्वाण अवस्था, म्हणजे जी निर्वाण अवस्था, जी कैवल्य अवस्था आपण म्हणतो ध्यान योगाद्वारे निर्माण होते, तर तीच म्हणजे आपण हरे कृष्ण महामंत्राच्या जपाद्वारे अशा म्हणजे समाधी अवस्था जी आहे ते मिळवू शकतो. पहा, म्हणजे म्हणून कृष्ण भावना ही सर्वोत्तम योग पद्धती मानली आहे. पहा, म्हणजे तो इतका सुखी असतो, कृष्ण भावना मनुष्य तर कुठल्या सुखाचीच इच्छा करत नाही. पहा, ध्यानयोग ज्ञानयोग यांच्या अभ्यासात विघ्न येऊ शकतात. मायाशक्ती खूप प्रबळ आहे, पण भक्तियोगामध्ये असं कुठली विघ्न जरी आली तरी मार्गदर्शक गुरु असतात त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये. पहा, आणि म्हणून भौतिक शरीर जोपर्यंत आहे ना तोपर्यंत हे आहार, निद्रा, भय, मैथुन म्हणजे या शरीराच्या सगळ्या इच्छा आपल्याला भागवाव्याच लागतील. आणि आपण प्रकृतीच्या 3 गुणामध्ये जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या म्हणजे कामाची ही सगळी आकर्षणं आपल्याला प्रलोभित करतील. ह्यासाठी कृष्ण भावना किंवा भक्ती योग जो आहे तर तो काय आहे, तो आपला मनुष्य काय करतो, आपल्या शारीरिक इच्छा पूर्ण करत म्हणजे दार आवश्यकता बंद कर ग. भाग माताजी माईक म्यूट करूया. तर आपल्या शरीराच्या इच्छा पूर्ण जरी करत असेल, आवश्यकता जितक्या आहेत त्या भागवत जरी असेल तरी तो आपल्या इंद्रियांना उत्तेजित होऊ देत नाही. पहा, आणि अशा पद्धतीने तो कृष्ण भावनेमध्ये, कृष्णांच्या भक्तिमय प्रेम सेवेमध्ये रममाण होतो. पहा, मग असा मनुष्य कुठल्याही संकटाने विचलित होत नाही. पहा, मग असा जो आहे तो परमयोगी. आता पुढे जाऊ, म्हणजे ह्या ध्यान योगीपेक्षा कृष्ण भावना भावित योगी कसा श्रेष्ठ आहे हे आपण अभ्यास करू. आता पुढे जाऊ. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा, मग मनुष्याने दृढ निश्चय आणि श्रद्धेने योगाभ्यासामध्ये युक्त झालं पाहिजे आणि योग मार्गापासून कधीच विचलित होऊ नये. त्यांना मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेल्या सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग करून मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूने संयमित केलं पाहिजे. म्हणजे पहा, मनुष्याला सगळी इंद्रिय अशा पद्धतीने म्हणजे योगाचा अभ्यासक जो असतो ध्यानयोगी त्याला असं दृढ निश्चय व्हायला लागतं, अजिबात विचलित व्हायचं नाही. धैर्याने म्हणजे अपयश जरी आलं, एखाद्या मनाची म्हणजे मनामध्ये इच्छा आल्या, इंद्रिय प्रबळ झाली तरी धैर्यानं अभ्यास करायचा, पुन्हा प्रयत्न करायचा. म्हणजे अंतिम यशप्राप्ती म्हणजे असे कितीतरी वेळा अपयश येऊन कधीतरी यशप्राप्ती होईलच. पहा, मग असं अशा पद्धतीने प्रयास करायचे. पहा, आणि बिलकुल निरुत्साही राहायचं नाही, अपयश आलं तरी नाराज व्हायचं नाही, दृढ निश्चय व्हायचा आणि योग अभ्यास करायचा. म्हणजे इतकं खडतर आहे हा अभ्यास. आणि भक्तियोगाचं किती सोपं आहे. पहा, म्हणजे अंतःकरणात उत्साह, निश्चय, धैर्यानं भक्तांच्या सत्संगात आपण गेलो की आपण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे सत्वगुणापर्यंत उन्नत होतो. आणि तिथून पुढे भक्ती योगाचं अनुसरण करून काय करतो आपण तर म्हणजे शुद्ध सत्वगुणामध्ये येतो. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्या सेवेला पात्र अशा ब्रह्मस्तरावर येतो. पहा, म्हणजे भक्तीमध्ये जो ब्रह्मस्तर आहे, म्हणजे भक्तियोग जो आहे तो आपल्याला सुरुवातीला कठीण वाटेल. पहाटे उठायचं, मग मंगल आरती करायची, मग 16 माळा जप करायचा, म्हणजे पण तो नंतर अमृत समान गोड आहे. पहा, अगदी सोपं एकदा आपली घडी बसेल तर. पण अशा पद्धतीचं जे मनाला आणि इंद्रियांना संयमित करायचं, मग इतका कठोर अभ्यास करायचा, अनेक जन्म लागतील त्याला. आपल्याकडे 100 वर्षापेक्षाही कमी आयु आहे कलियुगामध्ये. मग हे सगळं अवघड आहे. पहा, म्हणजे आपण धैर्याने हे सगळं केलं पाहिजे. म्हणजे धैर्य कसं पाहिजे पहा, म्हणजे असं म्हणजे न खचणार म्हणजे अशी मनस्थिती आपली पाहिजे. मग हे सगळं खूप अवघड आहे ना आपल्याला. मग हा फरक आपण समजून घेतो आहोत ध्यान योग आणि भक्ती योगातला. मग पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, मग आता हळूहळू क्रमशः मनुष्यानं दृढ विश्वासानं युक्त झालेल्या बुद्धीद्वारे समाधीमध्ये स्थित झालं पाहिजे. आणि याप्रमाणे केवळ आत्म्यावर स्थिर करून म्हणजे मन आत्म्यावर स्थिर करून इतर कशाचाही विचार करू नये. म्हणजे पहा, योग्य विश्वास म्हणजे दृढ विश्वास आणि बुद्धीद्वारे मनुष्याने इंद्रियांच्या क्रियांचा लय करायचा. म्हणजे काय, इंद्रियांची क्रिया थांबवायच्या, इंद्रियांची कर्म थांबवायची. मग त्याला म्हणायचं प्रत्याहार, म्हणजे अष्टांग योगातला हा टप्पा आहे. मग आता भगवान यांच्या दृढ विश्वास म्हणजे परमात्मा म्हणून हृदयात उपस्थित आहेत. आणि मग त्याद्वारे ते आपण इंद्रियांना थांबवलं, त्यांचा म्हणजे निग्रह केला, मग मनाला संयमित केलं आणि मनाला भगवान यांच्यावरच केंद्रित केलं. मग ह्याला म्हणायचं समाधिस्थ होणं.
आणि मग देहात्मबुद्धी म्हणजे अशा मी शरीर आहे किंवा इंद्रिय तृप्तीच्या इच्छा नाही म्हणजे आपण कधी प्रभावित होण्याची मग शक्यता नसते. म्हणजे ही समाधी अवस्था म्हणजे मिळवण्यासाठी भौतिक प्रकृतीशी संपर्क जर असेल तरी पण इंद्रिय तृप्तीचा विचार आपल्या मनात नाही आला पाहिजे. परमात्म्याच्या आनंदाव्यतिरिक्त आपल्या मनात कुठला नाही विचार आला पाहिजे. मग हे किती अवघड आहे पहा. मग यापेक्षा कृष्ण भावनेमध्ये प्रत्यक्ष आचरण, कृष्णाला संतुष्ट करायला फळं आणली, त्यांना भोग अर्पण केला आणि आपणही ग्रहण केला. म्हणजे आपल्या शरीराची आवश्यकता पण पूर्ण झाली. मग अशा पद्धतीनं हे किती सहजपणे आपल्याला जमेल, हो की नाही? आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या श्लोकावर येऊ. मग आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जिथे जिथे भरकटतं तिथून मनुष्याला ते ओढून आणावं आणि मग आत्म्याच्या नियंत्रणात आणावं. कसलं भयंकर आहे पहा हे. म्हणजे मन कसं आहे आपलं चंचल आणि अस्थिर आहे बरं का. आणि मग आत्मसाक्षात्कारी जो योगी असतो तो काय करतो की मनाला वश करतो. आता मनाची अवस्था मी म्हटलं ना की जसं माकड आहे तसं एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारतं आणि इतकं चंचल आहे मन. म्हणजे एखाद्या माकडाला दारू पाजली आणि परत त्याला जर विंचू चावला असं जर झालं तर त्याची काय परिस्थिती होईल. आणि म्हणजे अशा पद्धतीचं हे मन आहे. आणि मग आता ते कसं इंद्रियांना संयमित म्हणजे करू शकेल तो व्यक्ती. मग अशा पद्धतीचं मन कार्य करतं. म्हणजे इंद्रियांना संयमित अशा परिस्थितीत करणं आवश्यक आहे. आणि मग अशा मनाला अशा इंद्रिय तृप्तीच्या विचारापासून इंद्रिय भोगाच्या विचारापासून पुन्हा परमात्म्याच्या ध्यानावर म्हणजे परमात्म्याच्या रूपावर ओढून आणावं लागतं. आणि अशा पद्धतीनं आत्म्याला नियंत्रण कारण आत्मपरिणाम भोगत असतो आपण जे काही कर्म करतो. आणि अशा पद्धतीनं आत्म्याच्या नियंत्रणात ठेवायला लागतं. म्हणजे किती अवघड आहे पहा. म्हणजे जो इंद्रियांना नियंत्रणात ठेवतो संयमित करतो तो गोस्वामी. आणि आपण कसे आहोत गोदास आहोत पहा. म्हणजे इंद्रियांचे दास इंद्रिय तृप्तीसाठी कार्य करतो. इंद्रिय प्रबळ असतात पहा. मग यासाठी आपण समजून घेऊया की इंद्रिय जे आहेत तर त्यांचे स्वामी म्हणजे ऋषिकेश आहेत. मग त्यांच्या सेवेमध्ये जर आपण संयुक्त केलं तर तेच आपल्या इंद्रियांचं संयमन करतील. आपल्याला काही करायलाच लागणार नाही. आपले इंद्रियांचे स्वामी ते मग ते त्यांचाच जर आश्रय घेतला त्यांचीच इंद्रिय संतुष्ट करायला आपण जर कार्य केलं तर ही खरी कृष्ण भावना आहे पहा. आणि याद्वारे आपण इंद्रियांना नियंत्रित तर करू शकू आणि कृष्ण भावनेमध्ये पण संयुक्त करू शकू. हीच खरी योगाभ्यासाची परम सिद्धी आहे. मग ही आपण गाठण्याचा प्रयास केला पाहिजे. अन्यथा फार अवघड आहे हे सगळं. आता हे आपण जाणून घेतलं ध्यानयोगाने कशा पद्धतीनं मन भरकटतं, मग ते पुन्हा परमात्म्याच्या रूपावर आणावं लागतं आणि मग आत्म्याला नियंत्रणात म्हणजे ते परिणामांपासून आत्म्याच्या नियंत्रणात सगळं ठेवावं लागतं. म्हणजे खूप अवघड आहे सगळं आताच्या काळामध्ये. मग आता पुढे जाऊ आपण. हां. मग आता इथे आपण समजून घेऊया की ज्या योगी मनुष्याचं मन माझ्यावर स्थित झाले आहे त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते. तो रजोगुणाच्या पलीकडे असतो. त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो. याप्रमाणे तो आपल्या पूर्वकर्म फळाप्रमाणे मुक्त होतो. मग आता समजून घेऊया की भौतिक दोषांपासून मुक्त होणं आणि भगवान यांच्या सेवेमध्ये स्थित होणं म्हणजे प्रकृतीच्या 3 गुणांच्या पलीकडे जायचं. त्याला म्हणायचं ब्रह्मभूत अवस्था. मग आता भगवान जे आहेत तर ते सांगतात म्हणजे भगवान यांच्या चरण कमलांचा जोपर्यंत आपण आश्रय ग्रहण करत नाही ना तोपर्यंत आपल्याला ब्रह्मभूत अवस्था येणारच नाही. म्हणजे आपण सवयी कृष्ण मन पदारविंदे असं श्रील प्रभुपादांनी सांगितलं बा. मग हे कधी होईल जेव्हा आपण भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करू आणि गुरूंच्या मार्गदर्शन करू तेव्हाच होईल. आणि मग सर्व भौतिक दोषातून म्हणजे रजोगुणातून आपण कधी मुक्त होऊ किंवा तमोगुणातून जेव्हा आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा करू कृष्ण भावनामुळे होते. मग असा जो व्यक्ती आहे तो खऱ्या अर्थाने आत्मसाक्षात्कार करतो म्हणजे प्राप्त करतो आणि ब्रह्माशी एकरूप म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करून कृष्ण कृपा प्राप्त करतो पहा. आणि त्यामुळे तो सगळ्या पूर्वकर्म फळातून मुक्त होतो. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. मग आता अशा योगाभ्यासाद्वारे निरंतर युक्त असलेले आत्मसंयमी योगी सर्व भौतिक दोषांतून मुक्त होतो आणि भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा करीत परिपूर्ण सुखाच्या परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो. म्हणजे आत्मसाक्षात्कार म्हणजे काय की भगवान यांच्याशी असलेला आपला संबंध जो आहे ना वास्तविक संबंध तो जाणणे की मी भगवान यांचा अंश आहे आणि भगवान माझे स्वामी आहेत. मग त्वरित आपण भगवत सेवेमध्ये लागणं आणि भगवान यांची सेवा करणं. मग ह्यालाच म्हणायचं की जो भगवान यांच्याशी असलेला दिव्य संबंध आपण जाणला. तर याला म्हणायचं ब्रह्मसंस्पर्श म्हणजे ब्रह्म अवस्था आणि त्याच्यानंतर भगवत सेवेमध्ये जेव्हा आपण येतो आणि सेवा करतो त्याला म्हणायचं ब्रह्मसंस्पर्श. मग असा जो असतो तो आत्मसंयमी योगी असतो. मग प्रेममय सेवेद्वारे आपल्याला सोपं आहे करायला सगळं भगवान यांची प्रेममय भक्तिमय सेवा करून. पण हे एखाद्या योगाभ्यासाला म्हणजे सॉरी एखाद्या योग्याला योगाभ्यास करून अत्यंत अवघड आहे पहा. हा भाग आपण समजून घेऊया. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊया. हां.
मग आता वास्तविक योगी हा प्राणीमात्रामध्ये मला पाहतो आणि सर्व प्राणीमात्रांना सुद्धा माझ्यामध्ये पाहतो. निसंदेह आत्मसाक्षात्कारी पुरुष मला सर्वत्र पाहतो. आता पहा, कृष्ण भावनाभावित योगी हा परिपूर्ण द्रष्टा, म्हणजे तो प्रत्येकामध्ये आत्मतत्व पाहतो. म्हणजे पशु असतील, पक्षी असतील, मनुष्य असेल, हत्ती असेल, चांडळ असेल, ब्राह्मण असेल, सगळ्यामध्ये तो एकच आत्मा आहे भगवान यांचा आत्मतत्व, एकच चेतना शक्ती असं पाहतो. आणि म्हणजे एकच परमात्मा आहे की जो सर्वांमध्ये उपस्थित आहे हे पण तो समजतो आणि आत्मा परमात्म्यातला भेद पण जाणलेला असतो. मग तो खरा योगी. मग कृष्ण भावनाभावित व्यक्ती असतो तो श्रीकृष्णांच्यावर श्रद्धा ठेवून म्हणजे कृष्णांना सगळीकडे पाहतो. म्हणजे हृदयस्थ कृष्णांचा अंश म्हणजे कृष्णच आहे आणि परमात्मा म्हणजे पण कृष्णांचाच विस्तार आहे. म्हणजे सगळं काही कृष्ण आहेत हे समजतो तो आणि सगळ्यांमध्ये समभावाने राहतो पहा. सगळ्या प्राणीमात्रांविषयी त्याला दया वाटते, सगळ्यांचा तो मित्र बनतो, सगळ्यांविषयी करुणा असते, त्याला प्रेम वाटतं. मग असा जो परमात्मा प्रत्येक जीवामध्ये वास करतोय जाणतो, त्यामुळे प्रत्येकांना तो समभावनेने पाहतो. मग असा जो आहे तर तो सगळ्या प्राणीमात्रांमध्ये सुद्धा भगवान यांना पाहतो. म्हणजे परमात्म्याला तर पाहतोच पण आत्मतत्वाला पण पाहतो आणि प्राणीमात्रांमध्ये सुद्धा प्राणीमात्रांना सुद्धा माझ्यामध्ये, म्हणजे हे प्राणीमात्रांमध्ये परमात्मा उपस्थित आहेत म्हणून भगवान जे आहेत ते परमात्मा रूपात त्यामध्ये उपस्थित आहेत. म्हणजे इथे माझ्यामध्ये म्हणजे काय, हे प्राणी म्हणजे कोण आहेत, भगवान यांचंच एक विस्तारित रूप आहे. म्हणजे भगवान यांच्यापासूनच आपण सगळेजण निर्माण झालो आहोत. आपल्याला निर्माण भगवान यांनीच केले. अहम बीज प्रद, तर अहम बीज प्रद पिता असं भगवान म्हणतात. तर अशा पद्धतीने जो म्हणजे सगळीकडे भगवान यांना पाहतो तो खरा आत्मसाक्षात्कारी पुरुष आहे पहा. म्हणजे सदा सर्वदा जो भगवत सेवेमध्ये असतो आणि जो भगवान यांच्या इंद्रियांची सेवा करतो, आपल्या भौतिक इंद्रियांची नाही सेवा करत. मग असा जो असतो तो कृष्ण भावनाभावित व्यक्ती असतो पहा. आणि जो विचलित होतो भगवान यांच्या भौतिक शक्तीमुळे मग तो काय होतो, बद्ध होतो. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, मग जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्ये पाहतो, त्याला कधी मी दुरावत नाही, तसेच तोही मला कधी दुरावत नाही. म्हणजे कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे ना, तो प्रत्येक अणुच्या चराचरामध्ये सगळीकडं कृष्णांनाच पाहतो पहा. आणि भौतिक प्रकृतीच्या निरनिराळ्या म्हणजे ज्या अभिव्यक्ती, म्हणजे कृष्णांची जी विलक्षण ऐश्वर्य आहे तिथे प्रत्येक ठिकाणी भगवान आहेत पहा. म्हणजे जलाशयामधला सागर म्हणजे भगवान आहेत. इथे पहा, चित्रात पहा, चैतन्य महाप्रभू भक्त रूपात आले आणि त्यांनी काय केलं, प्रत्येक ठिकाणी राधाभाव घेतला त्याने, प्रत्येक ठिकाणी कृष्णांच्या विरहामध्ये असायचं ते. मग त्यांनी कृष्णांनाच पाहिलं. मग जलाशयामधला मोठा जलाशय म्हणजे समुद्र म्हणजे मी स्वतः आहे भगवान म्हणतात, हो की नाही. गायीमधली कपिला म्हणजे मी स्वतः आहे असं म्हणतात. अस्त्रामधलं वज्र म्हणजे मी स्वतः आहे भगवान म्हणतात. मग सगळीकडे अशा पद्धतीनं कृष्णांना पाहणं, मग ही खरं कृष्ण भावनामृतात मध्ये पाहण्याची पद्धत आहे. म्हणजे सर्वत्र कृष्णांना पाहणं. मग असा जो व्यक्ती आहे त्याच्यापासून भगवान कधी दूर जात नाहीत आणि भगवान म्हणजे यांचं सतत तो स्मरण करत असतो, त्यामुळे भगवान त्याच्याबरोबर सदैव राहतात. आणि त्यामुळे तो कृष्णाची उपस्थिती म्हणजे समजून घेऊ शकतो किंवा त्यांचं अस्तित्व समजू शकतो त्याला कृष्णाविषयीचं ज्ञान असल्यामुळं. आणि असा जो भक्त आहे तर तोही कृष्णापासून दूर जात नाही, कारण तो सदैव कृष्णांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये असतो. मग ह्याला म्हणायचं कृष्ण भावनेचा विकास. अशा पद्धतीने आपण कृष्ण जे आहे तर त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य करून स्वतःला परिपूर्ण योगी रूपात मध्ये परिपूर्ण योगी स्तरापर्यंत आपण स्वतःला उन्नत करू शकतो पहा. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. जो योगी मी आणि परमात्मा अभिन्न असल्याचं जाणून परमात्म्याच्या भक्तिमय सेवेमध्ये युक्त होतो, तो सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. म्हणजे जो योगी जाणतो की परमात्मा म्हणजेच कोण आहेत, भगवान यांचाच विस्तार रूप आहे. मग त्याला जे समजतं तो परमात्म्याची भक्तिमय सेवेमध्ये भगवान यांच्याच सेवेमध्ये तो युक्त होतो. मग असा योगी सर्व परिस्थितीत भगवान यांच्यामध्येच निवास करतो. म्हणजे आपण भगवान यांचे जीवात्मक अंश आहोत. म्हणजे भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य करणारे आपण जीवशक्ती, म्हणजे म्हणजे आपण एक शक्तीचं एकक आहोत भगवान यांच्या. आणि म्हणून असा जो व्यक्ती आहे तो परिपूर्ण योगी आहे पहा. आणि मग कृष्ण भावनाभावित व्यक्ती आणि जो परमात्म्यावर ध्यान करणारा व्यक्ती आहे तर त्यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. पण कृष्ण भावनाभावित योगी आहे तो भौतिक जगात विविध कर्म कृष्णांच्या संतुष्टीसाठी करण्यात गुंतलेला असतो पहा. पण असा जो ध्यान करणारा योगी आहे कृष्णांच्या रूपावर, तर तो भगवान यांच्या दिव्य म्हणजे सहवासाची आणि सुखाच्या अवस्थेची त्याला प्राप्ती होते आणि तो त्यांच्या चिंतनात तल्लीन होतो. मग आता हे करत असताना धोके आहेत की ही जी समाधी अवस्था आहे तर त्यावेळेला काय होतं, तर इंद्रिय इतकी प्रबळ आहेत की तो विचलित होऊ शकतो पहा. आणि म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये उपस्थित आहेत तर भगवान जे उपस्थित आहेत तर त्यांच्यावर ध्यान करणं हे आताच्या कलियुगामध्ये म्हणजे अव्यवहार्य आहे. म्हणजे हे इतकं सोपं नाही आहे पहा. म्हणजे ते सगळ्या हृदयामध्ये उपस्थित आहेत आणि भगवान सर्वत्र आहेत. पण त्यांच्या अचिंत्य शक्तीच्या प्रभावाने आपण त्यांचं अस्तित्व जो आहे ना तो जो कृष्ण भावनाभावित योगी आहे हे
जाणू शकतो पहा, म्हणजे सर्वव्यापी भगवानांना. पण असा जो ध्यानयोगी आहे तो केवळ त्यांच्या ध्यान म्हणजे रूपावरच आणि त्या चिंतनावर, रूपाच्या चिंतनावरच तल्लीन होतो. म्हणजे ही कशी आली की अंशिक अनुभूती आली. म्हणजे आपल्याला जर भगवान यांचा दिव्य संग हवा असेल तर आपल्याला कशी भगवत तत्वाची म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांची अनुभूती हवी. मग ते जे आहे ईश्वरी साक्षात्काराचा तिसरा टप्पा, तर तो केवळ आपल्याला कृष्ण भावनेमुळे मिळू शकतो पहा. नाहीतर परमात्म्याच्या रूपावरच फक्त तल्लीन होतं असं जर योगी यशस्वी झाला तर ध्यान करायला, चिंतन करायला, मग ही सुद्धा अंशिक अनुभूती आली. मग आता पुढे जाऊ आपण. मग पुढच्या श्लोकावर. हा. मग आता हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्याच्या सुखदुःखामध्ये वास्तविक समत्वाने पाहतो तोच परिपूर्ण योगी. म्हणजे काय की स्वतःची सुखदुःख आहेत ती भगवत कृपेमुळेच आहेत. हा. आणि जो कृष्ण भावनेमध्ये परिपूर्ण असं म्हणजे कार्य करतो तो म्हणजे काय, तो भगवान यांच्या सेवेमध्ये संलग्न झालेला असतो. मग जी काही सुखदुःख आहेत ती कृष्णांची कृपा म्हणूनच आहेत असं पाहतो. आणि कृष्णांशी असलेल्या आपल्या संबंधाचं तो काय करतो, तर पुनर्जागृती करतो. असे जे भगवान आहेत ते आपल्या हृदयातले मित्र आहेत. आपले जे आहेत ते म्हणजे आपले हितकारक असे मित्र आहेत. आणि म्हणून हे सगळं जाणतो तो. हा. आणि त्यामुळे तो काय करतो, तर भगवान यांचं म्हणजे सर्वोच्च नियंत्रक पद जाणतो, भगवान यांचं स्वामित्व जाणतो, सर्वश्रेष्ठत्व जाणतो. आणि तो काय करतो, प्रत्येक प्राणीमात्राविषयी त्याला करुणा वाटते, कारण प्रत्येकाच्या हृदयात तो भगवान यांना पाहतो. आणि असा जो असतो तर तो काय करतो, मग सगळे जे जीव आहेत तर म्हणजे त्यांच्याविषयी त्याला करुणा वाटते, प्रेम वाटतं, तर त्यांचा मत्सर नाही करत आणि सगळ्यांच्या हितासाठी प्रयत्नशील राहतो. मग असा जो योगी आहे की इतरांच्या उन्नतीची कामना करतो तो खरा परिपूर्ण योगी. मग स्वतःच्या वैयक्तिक उन्नतीची कामना करत असेल तर मग तो योगी जो आहे तो जो कसा आहे, तर तो जो योगी आहे तो परिपूर्ण नाही होणार पहा. मग हा ध्यानयोगी जो असतो असा योगी, त्याच्यामध्ये तो एकांतवाचात बसून काय करतो, तर फक्त स्वतः चिंतनातच रमतो. आणि परिपूर्ण ध्यान करण्यासाठी म्हणजे तो स्वतःमध्येच रमलेला असतो. मग हा जो आहे तो परिपूर्ण योगी नाही होणार. जो कृष्ण भावनाभावित भक्त आहे तो काय करतो, इतरांच्या हिताचं पण चिंतन करतो. आणि भगवान जे आहेत तर त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य करतो. आणि इतर म्हणजे जे असतात जीव तर त्यांची पण सेवा त्यांच्यामध्ये भगवान यांना पाहून तो करतो, किंवा त्यांच्यामधल्या भगवान यांच्या अंशाला पाहून त्यांच्याशी मित्रत्वाने प्रेमाने वागतो. मग हा खरा परिपूर्ण योगी होईल. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावरून होते. मग आता अर्जुन म्हणाले, "हे मधुसूदन, तुम्ही सांगितलेलं योगमार्ग मला अव्यवहार्य आणि असह्य वाटतो, कारण मन चंचल आणि अस्थिर आहे." आता अर्जुनाला हे सगळं समजलंय. म्हणजे कलियुगामध्ये सामान्य मनुष्याला ग्रहत्याग करायचा, मग वनामध्ये जायचं, अरण्यामध्ये जायचं, मग एकांतवासात म्हणजे हे सगळं, आणि मग पुन्हा एकांतवासात जाऊन योगाभ्यास अशा पद्धतीनं करायचा. आणि इतकं अल्प जीवन आहे आपल्याला, म्हणजे 100 वर्ष जर धरलं तर त्यामध्ये हे सगळं शक्य नाही. म्हणजे ह्याला खूप कठीण संघर्ष आहे आणि हे सहजासहजी ध्यान लागणं शक्य नाही, किंवा आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर खूप म्हणजे खडतर प्रवास करून पोहोचतात असे ध्यानयोगी. आणि त्यांना आयुमर्यादा भरपूर होती सत्ययुगामध्ये, आणि म्हणून हे शक्य होतं. ते हजारो लाखो वर्षे ध्यान करायचे. मग ह्या योग पद्धतीचं आचरण आता तर शक्य नाही, अर्जुन सांगतो. म्हणजे त्याला ही अव्यवहार्य पद्धत वाटते. म्हणजे राजवंशातला होता तो, त्याला सगळी सुख होती, तरी सुद्धा त्याला म्हणजे इतका दीर्घायुष्य असून, महान योद्धा असून सगळं म्हणजे त्याला हे सगळं अव्यवहार्य वाटतं. आणि कृष्ण त्याचे सखा आहेत तरी सुद्धा त्याला हे अव्यवहार्य वाटले. मग आपल्यासारख्या सामान्यांची काय कथा पहा, हो की नाही. मग ह्यासाठी कलियुगामध्ये आपल्याला काय आवश्यक आहे, भक्तियोगच आवश्यक आहे. अन्यथा काय होईल, आपण वेळेचा अपव्ययच करू अशा पद्धतीनं प्रयास करून. आता पुढे जाऊ आपण. मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा. मग आता इथे भगवान जे आहेत, आता त्यांना अर्जुन म्हणतो की हे कृष्ण, मन कसं आहे, चंचलम ही मन कृष्ण प्रमाती बलवत दृढम तस्याहम निग्रहम म्हणणे वायुरीवत सुदुष्करम. म्हणजे मन इतकं चंचल आणि इतकं उच्चृंखल आहे, दुराग्रह आहे, की अत्यंत बलवान होतं. आणि त्यामुळे त्या मनाचा निग्रह करणं म्हणजे वायूला नियंत्रित करण्यापेक्षा सुद्धा अत्यंत कठीण आहे. म्हणजे एक वेळ वायूला नियंत्रित करता येईल, पण मनाला करणं म्हणजे नियंत्रित करणं कठीण आहे पहा. असं अर्जुन म्हणतोय. म्हणजे काय, अर्जुनाने काय केलं होतं एकदा युद्धाआधी या कुरुक्षेत्राच्या, अर्जुन आणि कृष्ण जे होते ते अरण्यातून जात होते. मग जो जो अग्निदेव आहे ना, तर त्याचा नेहमी इंद्र यांचं युद्ध व्हायचं आणि त्याची भूक भागत नसे देवाची, आणि इंद्र पराजय करायचा. मग त्याला सहाय्य केलं अग्निदेवांना.
अर्जुनाने. आणि मग काय केलं, इंद्राने पर्जन्यवृष्टी केली तरी पण अर्जुनाने म्हणजे जे आहे ते आपल्या सामर्थ्याने तो लढला. आणि पुन्हा काय केलं, वायुदेवानी काय केलं, म्हणजे आपलं वायू म्हणजे हे आपलं पवनास्त्र म्हणजे जे सोडलं, मग त्याचा पण निःपात केला अर्जुनाने आणि अर्जुन विजयी झाला. आणि अशा अग्निदेवाला त्यांनी मदत केली. मग अग्निदेवाने त्यांना रथ भेट दिला युद्धासाठी. मग देवाने तो त्यांना दिला होता. तो म्हणजे तिन्ही लोकात विजय संपादन करणार होता. मग म्हणून तो काय म्हणतोय की वायूला आटोक्यात आणणं सोपं आहे, वायूला नियंत्रित करणं सोपं आहे. पण मनाला अवघड आहे. म्हणजे मन जे आहे तर इतकं बलिष्ठ आणि दुराग्रही आहे की ते बुद्धीच्या अधीन असलं तर कधी कधी ते बुद्धीवर प्रभुत्व म्हणजे बुद्धी अनुशासन करते आपला जो जीवन रथ आहे तिथे. पण काय होतं की बुद्धीवरती ते जर प्रबळ झालं, म्हणजे भौतिक देहरूपी रथ आहे आणि त्याचा आपला आत्मा प्रवासी आहे आणि बुद्धी काय आहे, सारथी चालक आहे. मग बुद्धीवर ते जर प्रबळ झालं तर ते बुद्धीवर प्रभुत्व गाजवतं. आपली बुद्धीचं पोषण म्हणजे आपला चालक जो आहे तर तो शक्तिशाली झाला पाहिजे. म्हणजे बुद्धी काय करेल, मनाची लगाम जी आहे आपल्या जीवन रथाला, मन जे लगामाचं कार्य करतं ते ती लगाम जी आहे ती आपल्या हातात ठेवेल. आणि इंद्रिय घोड्यांना काय करेल तर ते विचलित होण्यापासून म्हणजे धावण्यापासून वेगवेगळ्या इंद्रिय विषयांकडे ते काय करेल, संयमित करेल. मग बुद्धी ही सारथी आहे, तिचं कार्य महत्वाचं असतं. मग ही बुद्धी जी आहे ती शक्तिशाली कशी करायची, तर कृष्ण भावनामृतामुळे म्हणजे कृष्ण भावनेचं आचरण, कृष्णांची भक्तिमय प्रेमय सेवा, हे भगवद्गीतेतले हे शक्तिशाली उपदेश, भागवतातले उपदेश, याद्वारे भक्तांचा संघ, प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन, मग याद्वारे आपण काय करू शकतो, बुद्धीला बलवान करू शकतो. म्हणजे ती आध्यात्मिक होते. आणि मग अशी जी बुद्धी होते तर ती बिलकुल विचलित होत नाही आणि ती काय करते, आपल्या मनाला, इंद्रियांना संयमित ठेवते आणि त्यामुळे आत्म्याचा प्रवास कसा होतो, सुखाचा होतो. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाभाव कोणते. पुढच्या श्लोकावर येऊ मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाभाव कोणते. चंचल मनाला संयमित करणे निसंशय अत्यंत कठीण आहे, पण योगाभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे. म्हणजे भगवान काय म्हणतात की हे कोणते महाबाहो, म्हणजे असा जो म्हणजे प्रचंड शक्तिशाली असा योद्धा आहे, म्हणजे असे जे अर्जुन आहे तर त्याला ते कोणते म्हणतात, म्हणजे कुंतीपुत्र, कुंतीचं सुद्धा उच्च कुळ आहे, म्हणजे असा योद्धा आहे तो पराक्रमी. तर त्याला ते म्हणतात की चंचल मनाला संयमित करणं खरंच कठीण आहे, पण अभ्यासाने म्हणजे अभ्यास न तू कौंतेय वैराग्येण च गृह्यते. म्हणजे काय की योग्य अभ्यासाने, म्हणजे काय तर नवविध भक्तीद्वारे हे शक्य आहे. म्हणजे काय की आपण समजून घेऊ की सद्यस्थितीत आपल्याला एकांतवासात पवित्र स्थळी जायचं, परमात्म्यावर मन केंद्रित करायचं, मन इंद्रिय संयमित करायचे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, एकांतवासात राहायचं, सगळं फार अवघड आहे ना. आणि परत म्हणजे जे आहे ते अशा पद्धतीने राहत असताना मग आपण कसं नदी किनारी वगैरे म्हणजे आपण राहायचं, मग फार उंच पण नाही म्हणजे एका मोठ्या शिळेवर, आणि फार खाली पण नाही जमिनीलगत, म्हणजे कुठलेच कीटक सर्प येऊन आपल्याला काही त्रास देतील अशा पद्धतीनं राहायचं नाही. म्हणजे असं मध्यभागी म्हणजे एखाद्या पाषाणावर शिळेवर अशा पद्धतीनं आपण ध्यान करायचं, हे फार अवघड आहे. त्यापेक्षा नवविध भक्ती सोपी आहे, हो की नाही. आपण 9 पायऱ्यांमध्ये कृष्ण जे भक्ती आहे, कृष्णांची जी भक्ती आहे ती करू शकतो पहा. कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा. मग त्यामध्ये श्रवण महत्वाचं. म्हणजे श्रवणाने काय होतं की जितकं आपण श्रवण करतो ना तेवढं आपण हृदयाची आपली शुद्धी तर होतेच, पण कृष्णापासून दूर नेणाऱ्या गोष्टी कुठल्या, म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी, तर त्यापासून आपण अनासक्त होतो. आणि मग ह्या योग्य अभ्यासाने म्हणजे नवविध भक्तीने आपण काय करतो, हळूहळू अनासक्त होतो. म्हणजेच काय तर आपण भगवत भक्तीमध्ये जेव्हा येतो तेव्हा आपोआपच विरक्त होत जातो, वैराग्य येतं पहा. आणि त्याद्वारे आपण ज्ञानामध्ये स्थित होतो. आणि मग काय होतं, त्याद्वारे आपण भक्तिमय प्रेममय सेवा करू शकतो पहा. म्हणजे कृष्ण लीलांचं श्रवण केल्यामुळे आपोआपच आपण परमात्म्यावर आसक्त होतो. आपल्याला वेगळं काही वैराग्य आणावं लागत नाही, मनाला संयमित करावं लागत नाही पहा. म्हणजे अशा पद्धतीने आपण भक्तिमय सेवा केल्यामुळे काय होतं, दिव्य स्तरावर स्थित होतं पहा. आणि सगळ्या विषयांच्या आसक्ती निघून जातात, अनासक्त होतं. आणि म्हणून भगवान काय म्हणतात की म्हणजे असं जर मन भौतिक विषयांपासून अनासक्त झालं तर हा कुशल उपचार म्हणजे जो आहे तो म्हणजे काय की योग्य पथ्य एखाद्या आजाराला, तर तो म्हणजे काय की त्याचा आहार आणि त्यामुळे होणाऱ्या रोग निवारणाप्रमाणे आहे. म्हणून भगवान काय म्हणतात, कृष्णांच्या दिव्य लीलांचं श्रवण हा आपल्या उत्तम मनस्थितीसाठी योग्य कुशल उपचार आहे. आणि कृष्ण प्रसाद ग्रहण करणं हे आपल्यासाठी पथ्य आहे पहा. मग हीच कृष्ण भावनेची पद्धती आहे. अन्यथा हे सगळं आपल्याला
खूप अवघड आहे. अनासक्ती भौतिक क्रियांचं ज्या आहेत म्हणजे ज्या विषयक क्रिया आहेत इंद्रिय तृप्तीच्या त्यांचा म्हणजे त्यांच्या ज्या म्हणजे म्हणजे आसक्ती आहेत त्या काढून घेणं, नष्ट करणं अवघड आहे. पण हे अनासक्तीद्वारे कसं होईल तर योग अभ्यासाने म्हणजे नवविध भक्तीनं आपल्याला नक्की त्यामुळे नवविध भक्ती करून त्यातलं पहिलं आहे श्रवण. श्रवणाचं महत्व सांगितलंय श्रवण भक्तीचं. त्याद्वारे निश्चित आपल्याला हे साध्य होईल. आता पुढे जाऊ. हो त्याच्या पुढच्या श्लोकावर हा 36व्या श्लोकावर. आता जी स्लाइड पुढे सरकत नाहीये 36व्या श्लोकावर आहे. मग ज्याचं मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणं कठीण आहे, परंतु ज्याचं मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे असं माझं मत आहे. म्हणजे भगवानांचं मत काय आहे, की जो भौतिक कार्यापासून स्वतःला म्हणजे जो म्हणजे जो आहे स्वतःच्या इच्छांना संयमित करायचा प्रयत्न करतो, मग त्यासाठी मनाला संयमित करतो आणि योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चित यश मिळेल. पहा योगाभ्यासाचा प्रयत्न करताना काय होतं की मनाला संयमित करायला लागतं आणि भौतिक सुख जे आहेत ना तर त्यांच्यापासून म्हणजे त्या सुखांमध्ये म्हणजे असा व्यक्ती काय करत असतो त्या सुखांपासून स्वतःला संयमित करायला जातो. पण काय होतं की असं करणं म्हणजे काय आहे भौतिक सुखभोगामध्ये म्हणजे अशा रत जर आपण राहिलो योगाभ्यासामध्ये तर एकीकडं इंद्रियांचा भोग चालू आहे आणि दुसरीकडून कसं की म्हणजे एखादा अग्नी आपण पेटवायचा आणि वरून पाणी ओतल्यासारखं आहे पहा. म्हणजे भौतिक सुख तर भोगायची आणि एकीकडे योगाभ्यास करणं म्हणजे काय अग्नीवर पाणी ओतणं म्हणजे याचा काही उपयोग नाही. हा म्हणजे आपण मनाचा निग्रह केला विना योगाभ्यास करणं म्हणजे काय आहे वेळेचा नुसता आपण म्हणजे अपव्यय केल्यासारखं आहे पहा. म्हणजे योगाने काय केलं पाहिजे भौतिकदृष्ट्या त्याला मनाला काय करायला लागेल संयमित करायला लागेल. मग हे सगळं कृष्ण भावनेमध्ये आपोआपच साधतं कृष्णाच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये पहा. आणि म्हणून कृष्ण भावनामध्ये आपण उन्नत झाल्याशिवाय आपल्याला जे आहे तर यशप्राप्ती होणार नाही पहा. मग योगाभ्यासाला हे सगळं फळ जे आहे तर हे कृष्ण भावनेमध्ये विशेष प्रयास न करता प्राप्त होईल. पण जो योगाचा अभ्यास करतो त्याला हे सगळं खूप अवघड आहे पहा. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. माताजी 37व्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी माझा आवाज ऐकू येतोय? 37व्या श्लोकावर येऊ. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? तर अर्जुनाच्या मनात प्रश्न आहे, की जो आत्मसाक्षात्कारच्या स्तरावर प्रयत्न तर करतो आणि सगळ्या इंद्रियाच्या इच्छा त्यागतो, म्हणजे अशा आसक्ती त्यागतो, तरी पण तो भ्रष्ट होतो. म्हणजे त्याला प्रयत्न करायचे असतात योगसिद्धीसाठी, पण इंद्रिय इतकी प्रबळ असतात, मायाशक्तीच्या बंधनातून तो सुटायचा प्रयत्न करतो. पण तो मोहित झाल्यामुळे काय होतं की त्याचं पतन होतं. मग अशा जे योग म्हणजे योगी असतात ते भ्रष्ट झाले असे म्हणतात आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून. मग अर्जुन जिज्ञासा करतोय मग ह्या योग्यांचे प्रकार कुठले? मग आता कृष्ण सांगतात. आता पुढे जाऊया आपण. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. माताजी पुढच्या श्लोकावर येऊया. मग हे महाभाव कृष्ण ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विछिन्न मेघाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना? अर्जुन पहा प्रश्न विचारतोय. म्हणजे आपण उदाहरण घेऊया. आकाशातला एखादा मेघ असतो ना, तो कधी कधी मोठ्या मेघांपासून तो त्याचा संबंध तुटतो आणि मग तो काय होतो की तो मोठ्या मेघाला नाही मिळू शकत. म्हणजे असं असं घडतं पहा. म्हणजे वाऱ्याने वाहिला जातो आणि त्यामुळे आकाशात त्याचं अस्तित्व जे आहे ते म्हणजे नगण्य ठरतं, हीन होतं. मग तसं होतं आध्यात्मिक साक्षात्काराच्या मार्गावर असा जो व्यक्ती आहे ना तो म्हणजे योग साधनेद्वारे म्हणजे ह्या योग मार्गाद्वारे जर प्रयास करायला लागला आणि तो जर भौतिक सुखांना त्यानं त्यागलं नाही आणि त्याद्वारे इंद्रिय तृप्ती म्हणजे इंद्रिय तृप्ती तो करतच राहिला, भौतिक सुख घेतच राहिला, तर काय होतं तर त्याला अपयश येऊ शकतं. अशा पद्धतीनं तो अस्तित्वहीन होतं. म्हणजे काय होतं तर त्याचं पतन होऊ शकतं. कुठल्याही दिशेला स्थित नसलेला मेघ कसा असतो तसा भ्रष्ट तर होत नाही ना. म्हणजे काय की ना भौतिक सुखामध्ये पूर्णपणे रममाण ना आध्यात्मिक स्तरावर उन्नत अशा पद्धतीची स्थिती होते पहा. म्हणजे आणि हे केवळ आणि केवळ आपल्याला यश जर मिळवायचं असेल तर आपल्याला भगवान जे आहेत ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करूनच आपण हे जीवनात ध्येय साध्य करू शकतो पहा. आणि आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होतो. मग ही जी पद्धती आहे त्याला भक्तियोग किंवा कृष्ण भावना म्हटलंय.
मग आता भगवान यांचे 3 स्तर आहेत, ब्रह्म, परमात्मा आणि पूर्ण पुरुषोत्तम भगवान. या 3 स्वरूपात प्रकट भगवान होत असतात. मग हे सगळं ज्ञान ज्याला असतं ना, तो परिपूर्ण योगी असतो. मग अशा पद्धतीने योगाभ्यास करून जो आहे ना, तर तो असा छिन्न-विछिन्न मेघासारखा भरकटू शकतो असा व्यक्ती. हे धोके आहेत या खडतर प्रवासामध्ये. मग आता ते कसं ते आपण पुढे जाणून घेऊ. हां माताजी, पुढच्या श्लोकावर येऊ. हां माताजी. हां. 39वा श्लोक माताजी. हे कृष्ण, माझा हा संशय आणि हा पूर्णपणे दूर करण्याची तुम्हाला विनंती करतो. तुमच्यापासून माझा संशय कुणीही दूर करणारा कुणीही मिळणार नाही. आता इतकं दृढ विश्वास आहे पहा अर्जुनाचा, की श्रीकृष्णांना तिन्ही काळाचं भूत, वर्तमान, भविष्याचं ज्ञान आहे. आणि म्हणून भगवान जे आहेत, तर त्यांच्या वचनावर आपण जर विश्वास ठेवला, तर निश्चितच काय करू, की कृष्ण जे आहेत, तर त्यांच्या समान आपण कधीच नाही होऊ शकत. आपण आणि कृष्णांमध्ये फरक आहे. आपण भगवान यांचे एक अंश आहोत. आणि भगवान जे आहेत ते कसे आहेत, तर आपले स्वामी आहेत. म्हणजे आपण जीवात्मक अंश आहोत आणि भगवान जे आहेत ते कसे आहेत, तर म्हणजे पूर्णतः म्हणजे स्वतंत्र असे आहेत. आपण कसे आहोत, भगवान यांच्यावर अवलंबून आहोत. भगवान हे स्वतंत्र आहेत. हा फरक आहे आपल्यामध्ये. मग श्रीकृष्णांनी दिलेला निर्णय म्हणजे काय, की सर्व संशयांचं अंतिम परिपूर्ण उत्तर आहे. मग असं जेव्हा आपल्याला विश्वास होईल, तर त्यावेळेला काय होईल, या दृढ श्रद्धेद्वारे आणि दृढ विश्वासाद्वारे आपण कृष्णांची कृपा प्राप्त करू. आणि म्हणून अर्जुन म्हणतो, की माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करायला तुम्हीच म्हणजे एक वेळ म्हणजे तुम्हीच श्रेष्ठ म्हणजे असे आहात, की ते दूर करू शकतात. म्हणजे तुमच्या वाचून हा दूर करणारं कोणी नाहीच आहे. हे भगवान यांचं सर्वश्रेष्ठत्व अर्जुन इथे जाणतो पहा. मग भगवान आणि भक्त यांच्यामध्ये हेच नातं असलं पाहिजे, असंच आदान-प्रदान असलं पाहिजे. म्हणजे भगवान सर्व काही जाणतात, हे भक्त जाणतो पहा कृष्ण भावनेमध्ये. पण ध्यानयोगामध्ये असं नसतं. तो फक्त भगवानांच्या रूपावर चिंतन करत असतो आणि त्यामध्येच तल्लीन झालेला असतो पहा. मग अशा पद्धतीनं मनातले जे संशय आहेत ते म्हणजे त्यांचं उत्तर देणारे केवळ भगवान असतात. त्या पूर्ण श्रद्धा, दृढ विश्वासामध्ये स्थित असा कृष्ण भावनाभावित योगी असतो. आता पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढच्या श्लोकावर येऊ. 40व्या श्लोकावर. मग श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, शुभ कार्यामध्ये युक्त झालेल्या योगी पुरुषाचा इहलोकात परलोकातही विनाश होत नाही. आणि हे मित्र, चांगले कार्य करणारा मनुष्य दुष्प्रवृत्तीने कधीही प्रभावित होत नाही. आता इतकं सुंदर वचन आहे हे, की या श्लोकाचं तात्पर्य समजू, की समाजामध्ये नियमित आणि अनियमित असे 2 भाग असतात. मनुष्य समाजामध्ये पूर्वजन्म आणि मुक्तीचं ज्ञान यांचा अभाव असल्यामुळे म्हणजे अज्ञानामुळे हे पशुतुल्य इंद्रिय तृप्ती करतात. हे नियमित म्हणजे हे जे आहेत, तर हे नियमित आणि अनियमित पैकी अनियमित श्रेणीमध्ये येतात. आणि जे शास्त्रानुसार आपलं विहित कर्म करतात आणि आपल्या कर्मात म्हणजे आपल्या जे कर्तव्य कर्म आहे त्याचं पालन करतात, ते नियमित श्रेणीमध्ये येतात पहा. मग आता आपण समजून घेऊया, की अज्ञानामुळे पशुवृत्ती असते आणि त्यामुळे आहार, निद्रा, भय-मैथुन ह्याच्यामध्येच हे रमतात पहा. मग जे जाणतात कृष्ण भावनेमध्ये उन्नत होतात, तर ते निश्चितच जीवनामध्ये प्रगती करतात पहा. मग अशा पद्धतीनं कृष्ण भावनाभावित कर्म हेच शुभदायक कर्म आहे. आणि मग असा जो व्यक्ती आहे, तर तो जो आहे तो शारीरिक दुःख सहन करण्याचा म्हणजे म्हणजे करणारा जो तपोनिष्ठ मनुष्य आहे ना, तर त्या म्हणजे असा जो आहे तर त्याच्या पलीकडे पोहोचलेला असतो. म्हणजे जो योगी असतो, योगाभ्यास करणारा, तो शारीरिक दुःख क्लेश सहन करून असं तप करत असतो खडतर आणि मग तो योगी बनतो. पण कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे, तर हे सगळं ज्ञान त्यानं आधीच प्राप्त केलेलं असतं आणि त्यामुळे कृष्ण भावनाभावित कर्म जी शुभदायक असतात ती करून तो अशा पद्धतीचा तपोनिष्ठ योगी आधीच बनतो पहा. आणि मग अष्टांग योग पद्धतीचा अंतिम उद्देश जो आहे तो कृष्ण भावनेचा साक्षात्कार. मग असा अभ्यास हे शुभ आहे. पण ह्या दृष्टीनं प्रवास जो करतो म्हणजे कृष्ण भावनेमध्ये प्रवास केला तर आपल्याला धोका नाही, भय नाही, म्हणजे काही पतन नाही होणार, अपयश नाही येणार. पण ह्या खडतर मार्गामध्ये अपयश म्हणजे अपयश जे आहे तर तेही येऊ शकतं. अनेक वर्ष साधना, सेवा म्हणजे ध्यान योगामध्ये ध्यान लावल्यानंतर म्हणजे यश मिळेलच अशी खात्री नाही आणि अधोगती पण होऊ शकते. पण कृष्ण भावनेमध्ये अधोगतीचं भय नसतं पहा. मग हा जो असतो तो असा परिपूर्ण योगी असतो. कृष्ण भावनाभावितचा आहे. तपोनिष्ठ योगी म्हटलंय पहा. मग हा ध्यानयोगी तपोनिष्ठ जो असतो त्याच्यामध्ये आणि कृष्ण भावनाभावित योगामधला फरक आपण समजून घेतला. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या 42 नंबरच्या श्लोकावर येऊ. 41 नंबर. तर योगभ्रष्ट योगी जो आहे तर तो पुण्यात्म्यांच्या लोकांमध्ये अनेक वर्ष
सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये येतात. तर योगी जे आहेत तर त्यामध्ये 2 प्रकार आहेत. तर अत्यल्प प्रगतीनंतर एक योगभ्रष्ट होतो आणि एखादा मनुष्य दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर योगभ्रष्ट होतो. मग जो योगी अल्पकाळ योगाभ्यास केल्यानंतर पतित होतो त्याला पुण्यवान जे लोक असतात, असे भक्त असतात, त्या उच्च तर लोकांमध्ये प्रवेश मिळतो. मग त्या ठिकाणी दीर्घकाळ तो म्हणजे तिथली सुख भोगतो आणि पुन्हा ती सुख भोगल्यानंतर तो काय करतो, त्याला एखाद्या सात्विक ब्राह्मणाच्या किंवा वैष्णव जे उच्च कोटीचे किंवा श्रीमंत व्यापारी यांच्या घरात जन्म मिळतो. मग तिथे त्या सुखसुविधा त्याला का असतात भौतिक, तर तिथं ते वैभवशाली जीवनाचा उपभोग घेऊन तो काय करू शकतो, तर आपण कृष्ण भावनेमध्ये तो प्रगती करेल. अशा कुटुंबामध्ये जन्म घेऊन आणि ह्या सुविधांचा उपलब्ध करून दिलेल्या सुविधांचा जो आहे तर तो उपभोग करून काय करू शकेल, तर स्वतःच्या मनुष्य जन्माचं सार्थक करू शकेल, स्वतःला कृष्ण भावनेमध्ये उन्नत करू शकेल. ह्यासाठी ते त्याला अशा पद्धतीने उच्च स्तरावर जे असतात, श्रीमंत असतात किंवा असे वैष्णव उच्च स्तरावरचे असतात, तर त्यांच्या घरी त्याला जन्म मिळतो. किंवा दुसरं काय आहे, तर 42व्या श्लोकामध्ये आपण समजून घेऊ दुसरी स्थिती. हा माताजी 42व्या श्लोकावर येऊ. मग असा जो आहे म्हणजे अथवा दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तीच्या म्हणजे बुद्धिमान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. आणि असा जो आहे तर तो खरोखर अशा प्रकारचा जन्म म्हणजे या लोकी अत्यंत दुर्लभ म्हणजे आचार्य कुटुंबामध्ये त्याला जन्म मिळतो की जिथं म्हणजे लहानपणापासून आचार्य गोस्वामी कुळात जन्म मिळतो असे बुद्धिमान लोक जे असतात ते आणि त्यामुळे त्याच्यावर असे संस्कार होतात पहा सगळे भक्ती म्हणजे योगाचे संस्कार त्याला लहानपणापासूनच मिळतात आणि त्यामुळे असे मोठे महान आचार्य बनतात ह्या कुळामध्ये. अशा कुटुंबामध्ये निश्चितच जन्म मिळणं दुर्मिळ आहे आणि असं जन्म प्राप्त होणं म्हणजे खूप भाग्यशाली असतात असे लोक. मग आता भगवानांच्या कृपेमुळे आपले जे भक्ती सिद्धांत सरस्वती आहेत, श्रील प्रभुपादांचे गुरु जे आहेत ते अशा थोर कुटुंबामध्ये जन्म झाला पहा आणि श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यामुळे त्यांना पण लहानपणापासून अशा वैष्णव थोर कुटुंबात जन्म झाल्यामुळे त्यांना भगवत भक्तीचं प्रशिक्षण मिळालं पहा श्रील प्रभुपादांना पण म्हणजे आणि मग गुरु परंपरेनुसार या दोघांची भेट झाली म्हणजे आपलं केवढं सौभाग्य आहे पहा. म्हणजे अशा कुटुंबात जन्म घेतल्यानंतर असे जे व्यक्ती आहेत ते योगी आचार्य बनतात पहा. मग ज्याचं आपण फलित पाहतो की त्यांनी इस्कॉन सारखी संघटना उभी केली पहा आणि त्याद्वारे आपल्या सर्वांचा उद्धार होतो. श्रील प्रभुपाद की जय. आता आपण पुढे जाऊ. हा माताजी 43व्या श्लोकावर येऊ. मग हे कुरुनंदन असा जन्म मिळाल्यानंतर जो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेमध्ये पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. म्हणजे असा जो व्यक्ती आहे तर त्याला पुन्हा अशा उत्तम ब्राह्मणांच्या घरी जन्म मिळतो किंवा धनिक व्यक्तीकडे. मग तो काय करतो तर तो आपल्या कृष्ण भावनेचं पुनरुज्जीवन करतो आणि जे काही शक्य आहे ते भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे प्रयत्न करून तो काय करतो कृष्ण भावनेमध्ये जो आहे तो यशस्वी होतो, भगवत कृपा प्राप्त करतो. जसं भरत महाराजांनी केलं पहा. त्यांना 3रा जन्म घ्यायला लागला उन्नत होण्यासाठी पहा. मग अशा पद्धतीने मग 3रा जन्म त्याला ब्राह्मणाच्या म्हणजे घरामध्ये मिळाला आणि मग त्यांना जे आहे ती मुक्ती मिळाली. मग अशा पद्धतीने जो आहे म्हणजे दीर्घकाळ तपस्या केलेला जो योगी असतो तर तो कृष्ण भावनेमध्ये उन्नत होऊन जो आहे तर स्वतःला भगवत धामाची प्राप्ती करण्यासाठी प्रयास करू शकतो. म्हणजे त्याला ती संधी निर्माण करून दिली जाते. आता पुढे जाऊ आपण. त्याची पुढच्या श्लोकावर येऊ 44. मग आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारे तो आपोआपच आपली इच्छा नसताना योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो. असा जिज्ञासू योगी सदैव वेदोक्त कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो. म्हणजे पूर्वजन्मातली जी दिव्य चेतना म्हणजे पूर्वजन्मामध्ये जी त्याची कृष्ण भावनेमध्ये किंवा कृष्ण सेवेमध्ये किंवा ध्यान योगाद्वारे कशी प्रगती जी झालेली असते तर त्याद्वारे तो काय होतं अशा कर्मकांड जे असतात शास्त्रामध्ये वर्णन केले तिकडे काही आकृष्ट होत नाही. आणि मग असा जो योगी असतो तो आपोआपच आपली इच्छा नसताना पण योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो. म्हणजे काय की असा जो योगी आहे तर तो योगाभ्यासाकडे म्हणजे म्हणजे कृष्ण भावना भावित जो असतो योगी तर तो म्हणजे योगाचं पूर्णत्व मिळवलेला असतो. मग असा जो योगी आहे तर तो योगा म्हणजे असा कृष्ण भावनेपर्यंत म्हणजे जो उन्नत झालेला नसतो तर असा जो योगी आहे तो योगाभ्यासाकडे आपोआपच आकर्षित होतो पहा. आणि मग वैदिक कर्मकांडाविषयी असणाऱ्या म्हणजे जे त्याचं जे म्हणजे त्याची जी उदासीनता असते ना
तर ती अशी असते की तो तिकडे म्हणजे जास्त लक्ष देत नाही पहा. म्हणजे जिज्ञासू असतो तो काय करतो, वेदाच्या कर्मकांडांच्या तत्वांच्या अधीन होतो, म्हणजे ध्यान योगाद्वारे तो तिकडच आकृष्ट होतो. पण आपला जो आहे भक्तिमार्गी योगी म्हणजे कृष्ण भावनेमध्ये उन्नत झालेले योगी आहे, तर तो काय होतो योगाभ्यासाकडे म्हणजे नवविध भक्तीकडे आकृष्ट होतो आणि तो अभ्यासाद्वारे काय करतो तर उन्नती मिळवतो. आणि हा जो योगी आहे तो काय करतो तर तो कर्मकांडामध्ये जो आहे तो रस घेतो, तिकडे आकृष्ट होतो आणि त्यातच रमतो पुन्हा. आणि पुन्हा पदभ्रष्ट होण्याची शक्यता असते. वेगवेगळ्या इच्छामुळं म्हणजे उन्नत लोकांमध्ये स्थान मिळण्याच्या इच्छा, तशा यज्ञामध्ये किंवा कर्मकांडामध्ये उन्नत होण्यासाठी तो प्रयास करत असतो, अशा उन्नत लोकांमध्ये स्थान मिळण्यासाठी. मग इकडे कृष्ण भावनावेळी व्यक्तीला उदासीनता असते, अशा कुठल्याही कर्मकांडाविषयी त्याला रस नसतो. जसं हरिदास ठाकूरांचं उदाहरण आहे पहा, त्यांचा मुस्लिम कुळामध्ये जन्म झाला, चैतन्य महाप्रभूंनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारलं. मग त्यांनी 3 लक्ष भगवान नाम घेण्याचा संकल्प केला आणि ते केवळ हरिनामच घ्यायचे पहा. वैदिक कर्मकांडांचं आचरण जे आहे तर पूर्वजन्मात त्यांनी जे आहे ते केलेलं होतं. पण जोपर्यंत आपण शुद्ध होत नाही ना म्हणजे तर तोपर्यंत कृष्ण भावनेमध्येच आपण जे आहे तर ते खरं तर लीन असणं आवश्यक आहे. पण कृष्ण भावनेच्या तत्वांचा आपण जोपर्यंत शुद्ध स्तरावर येत नाही तोपर्यंत आपण स्वीकार पण करू शकत नाही. म्हणून सर्वात म्हणजे महत्वाचे काय आहे की ज्या स्तरावर आपण येणं आवश्यक आहे ना तो स्तर जर गाठायचा असेल म्हणजे कृष्ण भावनेतला, तर आपण सुरुवात काय केली पाहिजे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. मग हळूहळू आपल्या जिभेवरती कृष्ण नाम येईल पहा. म्हणजे मग आपण हरिनाम संकीर्तनामध्ये असं 3 लक्ष नाव घेऊ शकू पहा. अन्यथा आपण जर शुद्ध नसू तर कृष्ण भावनेच्या ह्या सगळ्या ज्या म्हणजे हे जी विधिविधान आहे यांचं पालनच आपल्याला करता येणार नाही पहा. आणि यासाठी आपण हृदयातली शुद्धी होण्यासाठी काय केलं पाहिजे तर साधू गुरु शास्त्र यांच्या मार्गदर्शनाखाली कर्म केलं पाहिजे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण भक्तिमय प्रेममय सेवा करायचा प्रयास केला पाहिजे. मग आता पुढे जाऊ आपण 45व्या श्लोकावर. माताजी. जेव्हा योगी सर्व पापांपासून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, तेव्हा अनेक जन्मांच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परम लक्ष्याची प्राप्ती होते. आता समजून घेऊया की सगळ्या पापांपासून शुद्ध व्हायला योगी खूप प्रयत्न करतो. असा जो ध्यान योगी असतो तो त्याला श्रीमंत पवित्र कुळात जन्म भगवान देतात. अभ्यास म्हणजे करण्यासाठी, योगाचा अभ्यास करण्यासाठी अनुकूल स्थिती असते. मग 2 पद्धतीने अभ्यास होईल. योगाद्वारे अभ्यास होईल, पुन्हा खडतर प्रवास सगळ्या भौतिक सुविधा मिळून. आणि अभ्यास योग युक्तेनं म्हणजे अभ्यास करून म्हणजे नवविधा भक्तीचा अभ्यास करून मग त्याद्वारे कृष्ण भावनेमध्ये उन्नत होईल तो व्यक्ती. मग कुठला मार्ग सोपा आहे तर कृष्ण भावनेमध्ये उन्नत व्हायचा. मग त्याद्वारे भौतिक कल्मशांपासून मुक्त होईल आणि तो कृष्ण भावनेमध्ये उन्नत होईल पहा. म्हणजे अनेक जन्मामध्ये पुण्यकर्म केल्यानंतर सगळ्या पापातून मोहातून तो व्यक्ती मुक्त होईल पहा. आणि मग दिव्य प्रेममय सेवेमध्ये तो येईल म्हणजे. आणि मग परमलक्ष्याची म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करेल. अन्यथा काय होईल, असा योगी अनेक वर्ष खडतर प्रयास करेल पण पुढे म्हणजे परमगती प्राप्त होईल म्हणजे भगवत प्रेम प्राप्त होईल, भगवत धाम प्राप्त होईल ही काही शक्यता आपण सांगू शकत नाही. म्हणजे पण कृष्ण भावनेमध्ये जर दृढ निश्चयाने प्रयास केला तर निश्चित भगवत धाम मिळू शकते, कृष्ण प्रेम मिळू शकतं पहा. श्रील प्रभुपाद म्हणतात 4 नियामक तत्वांचं पालन 16 माळा जप जो करतो आणि जो भगवत प्रसाद ग्रहण करतो तर तो निश्चितच भगवत धामाला जायला पात्र आहे पहा. म्हणजे किती सोपं आहे पहा. आता आपण 46वा श्लोक घेऊ. माताजी 46वा श्लोक वरील. योगी मनुष्य हा तपस्वी ज्ञानी सकाम कर्मी व्यक्तींपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना तू सर्व परिस्थितीत योगी हो. म्हणजे काय की योगी मनुष्य हा तपस्वी जे असतात म्हणजे काय की आपण समजून घेऊ की योग पद्धती जी आहे ती सकाम कर्मांशी संबंधित आहे. सुरुवातीला आपण सकाम कर्म करत ध्यान करत असतो, मग तो कर्मयोग झाला. मग ज्ञानाचे, मग हळूहळू ज्ञानाच्या स्तरावर येतो, मग तो ज्ञानयोग झाला. आणि जेव्हा भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये येतो तेव्हा भक्तियोग. मग असा जो योगी असतो तो हे तपस्वी ज्ञानी सकाम कर्मी ह्यांच्याही पलीकडे आहे. मग असा योगी तू हो. म्हणजे काय, त्याचा परिपूर्ण योगी जो आहे तो भक्तियोगाने साध्य होईल पहा. मग असा जो योगी आहे तो म्हणजे भगवानांना शरण गेल्याशिवाय निर्माण नाही होऊ शकत. आणि कृष्ण भावने विना अशा पद्धतीचा म्हणजे कृष्ण भावनेच्या आचरणाविना अशा पद्धतीचा योग साधता नाही येणार. आणि आत्मज्ञानाविना नुसती तपस्या पण अपूर्ण आहे पहा. आणि म्हणून सकाम कर्म जर कृष्ण भावने विना केलं तर ते वेळेचा अपव्यय केल्यासारखं होईल. आणि म्हणून श्रेष्ठ अशी योग पद्धती कुठली तर भक्ती योग आहे. मग असा जो योगी आहे तो परिपूर्ण योगी आहे. मग असा योगी होऊन तू लढ, युद्ध लढ. मग ते तुझं एक योगी म्हणून अनासक्त होऊन केलं गेलेलं भक्तियोगी म्हणून केलं गेलेलं भगवान यांच्या संतुष्टीसाठी केलेलं गेलेलं कृष्ण भावना भावित कार्य होईल. मग असा योगी तू हो असं श्रीकृष्ण
अर्जुनाला सांगतात. आता शेवटचा श्लोक पाहू आपण. मग त्याचे 48व्या श्लोकावर येऊ. 47व्या श्लोक. हा, तर आणि सर्व योगामध्ये जो योगी दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो, माझी दिव्य प्रेममय सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय, असे माझे मत आहे. मग भगवान आपलं मत सांगतायत. योगीनाम अपि सर्वेषाम असं म्हणतात भगवान. म्हणजे काय, की सर्व योगामध्ये जो दृढ श्रद्धेनं माझ्यामध्ये वास करतो, म्हणजे तो भगवान यांचा अंश आहे. मग जीवाने आपली स्वरूपस्थिती जाणून भगवान यांची सेवाच केली पाहिजे. भगवान आपले स्वामी आहेत म्हणून. मग भगवान यांची सेवा न केल्यामुळे आपलं पतन होतं. मग जो मनुष्य जाणतो की भगवान हेच उत्पत्ती करता, पालन पोषण करणारे आहेत, मग त्यांच्या प्रित्यर्थ जर कर्म नाही केलं तर त्याचं पतन होईल. आणि म्हणून इथं काय म्हटलंय, शब्द काय सांगितलंय, श्रद्धावान भजनते, म्हणजे श्रद्धेने भगवान यांच्यावर दृढ श्रद्धा ठेवून की भगवान हेच सर्वोच्च नियंत्रक आहेत, आपले स्वामी आहेत, अशा पद्धतीनं भजनते म्हणजे नवविधा भक्तीद्वारे आपण जे आहे ते भगवान यांची प्राप्ती करू शकतो. पहा, मग आता सर्व योगाभ्यासाची परिणिती भक्ती योगामध्ये होते. मग आता सर्व योग जे आहेत ते भक्ती योगापर्यंत येण्याची फक्त साधनं आहेत. म्हणजे भक्ती योग हे साध्य आहे आणि भक्ती योगापर्यंत येण्यासाठी हे सगळे योग म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग ही सगळी साधनं आहेत. पहा, आपण समजून घेऊ की सुरुवातीला आपण कर्म करायला लागतो. मग ते सकाम पण असेल, आपल्या मनासारखं पण करत असतो, मग ते जे आहे ते कर्मयोग म्हणायचं. निष्काम म्हणजे काय, की त्याच्या फळाची अपेक्षा सोडायची, म्हणजे ज्ञानामध्ये स्थित होतो ना आपण, मग ती फळाची अपेक्षा हळूहळू सोडतो. मग हे जे दिव्य ज्ञान येतं कर्मयोगामुळं, ज्ञानाची आणि वैराग्याची वृद्धी होते. फळाची अपेक्षा सोडली की, कर्मफळात फळ जे आहे ते त्यागलं की ज्ञान मिळतं आणि मग वैराग्य यायला लागतं, मग त्याला म्हणायचं ज्ञानयोग. आणि ज्ञानयोगाद्वारे आपण विविध आसनं, म्हणजे जी अष्टांग योगामध्ये वर्णन केलेले जे मार्ग आहेत, अष्टांग योगाचं म्हणजे जे आहे, तर त्याचं अनुसरण करून आपण काय करू शकतो, ही विविध आसनं आणि पद्धतींद्वारे परमात्म्यावर आपलं मन स्थिर करतो. मग ह्याला म्हणायचं अष्टांग योग. म्हणजे हे सगळे मार्ग आहेत. मग अष्टांग योगाच्या पलीकडे जाऊन आपण जेव्हा कृष्णापर्यंत येतो तेव्हा तो भक्ती योगी किंवा भक्ती योगाने युक्त झाला म्हणायचं. म्हणजेच काय, ह्या सगळ्या शिडीनी आपण जेव्हा जातो, शिडी पार करून, ह्या सगळ्या टप्पे पार करून, तेव्हा भक्ती योग येतो. म्हणजे आपल्याला तो कर्मयोगातून निष्काम कर्मयोग, मग त्यानंतर ज्ञानयोग आणि ज्ञानयोगातून अष्टांग योगाच्या आचरणाद्वारे भक्तियोगांपर्यंत नेऊ शकतो. म्हणजे ज्ञानयोग जो आहे तो पण भक्तियोगांपर्यंत नेतो आणि ज्ञानयोगातून अष्टांग योगांचं आचरण करून पण तो आपल्याला भक्तियोगापर्यंत नेऊ शकतो. मग अशा पद्धतीनं म्हणजे आपलं गंतव्य काय आहे, तर भक्तियोग आहे आणि असा योगी शाश्वत मानला जातो. मग असं जर असेल, कर्मयोगी, ज्ञानयोगी म्हणजे असे जर असतील, भक्तियोगापर्यंत उन्नत व्हायला म्हणजे त्याला भरपूर प्रयास करायला लागतील. म्हणजे हे कसं आहे की पायऱ्या जिन्याच्या चढल्यासारखं आहे. मग आपल्याला जर शीघ्रातिशीघ्र प्रगती करायची असेल तर काय केलं पाहिजे, आपण जे आहे ते लिफ्टने गेले पाहिजे. मग लिफ्ट म्हणजे काय, कृष्ण भावना. मग आता भक्तियोग हा जर सर्वोच्च असेल तर त्यामधलं एव्हरेस्टचं शिखर, म्हणजे भक्तियोग जर हिमालय असेल तर त्यामधलं सर्वोच्च शिखर हिमालय मधलं एव्हरेस्ट आहे, तर ते शिखर म्हणजे कृष्ण भावना आहे. पहा, म्हणजे कृष्ण भावनाभावित होणं म्हणजे योग मार्गाची सर्वोच्च अवस्था, म्हणजे योगारूढ होणं आणि अत्यंत शीघ्रातिशीघ्र म्हणजे लिफ्टनी जाण्यासारखं आहे. पहा, आणि म्हणून आपण कृष्ण भावनेचं अनुसरण करणं आवश्यक आहे. आणि म्हणून वैदिकाज्ञानुसार आपल्याला भक्तियोगाचा मार्ग जो आहे तर तो म्हणजे क्रमाक्रमाने हे सगळ्या योगांची पूर्तता केल्यानंतर प्राप्त होतो. पण कृष्ण भावना भावित होणं म्हणजे खूप मोठं भाग्य आहे. म्हणजे आपल्यावर ही कृपा आहे खूप, म्हणजे श्रील प्रभुपादांची, की त्याद्वारे आपण त्वरित प्रगती करून जे एक ध्यानयोगी जो आहे तो भक्तियोगापर्यंत यायला जे काही खडतर तपस्या करेल, तर ते सगळा जो प्रवास आहे त्याचा तो त्वरित जो आहे त्या प्रवासातून तो मुक्त होईल. म्हणजे तो प्रवास, म्हणजे तो जो प्रवास आहे तो त्याचा खंडित होईल. कधी, जेव्हा आपण कृष्ण भावनेचं आचरण करू. पहा, आणि म्हणून कृष्ण भावना जी आहे तिला काय म्हणले, की आपण लिफ्टनी जाणं. आणि हे जे प्रगती आहे सकाम कर्मापासून म्हणजे कर्मयोगाद्वारे आपण भक्तियोगापर्यंत येतो, ह्याला म्हटले जिन्याच्या पायऱ्या चढण्यासारखं आहे. मग आपल्याला कुठल्या मार्गाने जायला आवडेल, तर आपल्याला नक्कीच लिफ्टनी जायला आवडेल, हो की नाही. मग असा जो योगी आहे की जो कृष्णांना जाणतो, मग पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांचे म्हणजे ते कसे आहेत, तर मानव सदृश रूपामध्ये ते अवतीर्ण होतात, लीला करतात आणि ते कृष्ण गोविंद या नावाने ओळखले जातात. मग ते परिपूर्ण बालक, पती तथा सखा, स्वामी असं सगळ्या ऐश्वर्याने युक्त आहेत. आणि मग असे जे आहेत ते सर्वश्रेष्ठ योगी आहेत. भगवान हे परम योगी आहेत म्हणून त्यांना योगेश्वर म्हटलं जातं. मग हे सगळं कृष्ण भावनाभावित व्यक्ती जाणतो. मग भगवान आणि आध्यात्मिक गुरुवर दृढ श्रद्धा ठेवूनच काय होईल,
आपल्याला या सगळ्या रहस्याचा उलगडा होईल. पण भौतिक लाभाची इच्छा ठेवली आपण आणि योगाभ्यास केला तर हे नाही मिळणार. मग अनेक जन्म आपले खडतर असे ध्यान योगामध्ये जातील. पण भौतिक लाभाची इच्छा न ठेवता भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य म्हणजेच भक्ती आणि अशी भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजेच काय कृष्ण भावना भावित होणं आणि कार्य करणं. मग अशा दृष्टीने जेव्हा आपण कार्य करू तर त्यावेळेला निश्चितच आपण काय होऊ तर योगयुक्त होऊ का म्हणजे योगाची परमसिद्धी म्हणजे काय तर भक्ती मिळवणं भक्ती देवीची प्राप्ती करणं आणि कृष्ण भावनेचं आचरण म्हणजे काय तर ही योगा म्हणजे हे आपलं साधन झालं कृष्ण भावना हे साधन झालं. मग अशा पद्धतीनं आपण भक्ती मार्गावरती दृढ होऊ शकतो. मग इथे आपला अभ्यास संपला. कोणाला काही शंका असेल तर विचारूया. हरे कृष्ण. हा मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया.